स्वागत करूया. शिक्षण गंगा फिनलंडमधून आपल्या दारी या प्रकाशन समारंभात मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. कार्यक्रमाची सुरुवात MITच्या पद्धतीप्रमाणे विश्वशांती प्रार्थनेने आपण करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी उभं राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूति गणेषु सकलार्थमति प्रकाशो म्हणे निवृत्तिदासु अवधारी बोधी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. सरस्वतीयं विद्यानां देवता ज्ञानदायिनी कार्यारंभम करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. कार्यारंभी इष्टदेवतेचं पूजन आणि स्तुतिगायन करावं असा प्रघात आहे. त्याच प्रघाताला मान्य करत आपल्याच परिवारातील नंदिनीताई यांच्या मुली आपल्यासमोर गणेशवंदना आणि सरस्वती वंदना सादर करणार आहेत. यांची नावं आहेत राजेश्वरी आणि हेमश्री. दोन्ही लक्ष्मीची नावं. लक्ष्मीच्या प्रतीकाकडून सरस्वतीची आराधना हा योग जरा नवीनच आहे. 8 वर्ष या गुरु उमा टिळक यांकडे भरतनाट्यमचं शिक्षण घेत आहेत. पाहूया गणेशवंदना आणि सरस्वती स्तुती.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. प्रथेप्रमाणे कार्यारंभी गणेश वंदना झालीच आहे. आता आपण सरस्वतीला आवाहन करूया. सरस्वती नमोस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. सरस्वती नमोस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. सिद्धिर्भवतु मे सदा. धन्यवाद राजेश्वरी आणि हेमश्री. कार्यक्रमात पुढे जाताना नृत्यपूजा तर झाली, आता पुष्पपूजेची पाळी. आपण सर्व मान्यवरांना अशी विनंती करूया की त्यांनी सरस्वती पूजन करावं. सरस्वतीच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार आणि फुलं अर्पण करावीत. यानंतर मान्यवरांना विनंती करतो, कृपया दीप प्रज्वलन करावं. मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण आसन ग्रहण करा.
CCE अर्थात काउन्सिल फॉर क्रिएटिव्ह एज्युकेशन फिनलंड या संस्थेच्या अंतर्गत आपण शिक्षणगंगा फिनलंडमधून आपल्या दारी या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात उपस्थित आहात. CCE या संस्थेअंतर्गत करिक्युलम बिल्डिंग, त्यानंतर फिनलंडमध्ये काही अभ्यास दौरे, विविध सरकारांबरोबर CCEचं काम चालतं, सिम्फोजियम्स राबवली जातात. आत्ता नुकतंच 9वं सिम्फोजियम आपण साजरं केलं आहे. सतत 10 वर्ष शिक्षण क्षेत्रात CCEचं काम सुरू आहे. शिक्षकांच्या विविध कार्यशाळा राबवणं हा CCEचा प्रमुख भाग आहे. गव्हर्नमेंट ऑफ छत्तीसगड, गव्हर्नमेंट ऑफ गोवा, दिल्ली, नायजेरिया, किंगडम ऑफ बहरीन, सिंगापूर या सरकारांबरोबरही CCE काम करतं. गव्हर्नमेंट ऑफ छत्तीसगडच्या अंतर्गत जवळजवळ 30,000 पेक्षाही जास्त शिक्षकांना प्रशिक्षित करण्याचं काम CCEने केलं आहे. डिसेंबर 2021 ते आत्तापर्यंत फिनलंडमधील एज्युकेशन मॉडेल या संदर्भात 20हून जास्त कार्यशाळा या CCEने राबवल्या आहेत. सिलिकॉन सिटी बँगलोर, द अकॅडमी स्कूल पुणे, स्पार्कल प्री स्कूल नाशिक, बालनंदा केंद्राज आद्य अँड सिसू स्कूल गुंटूर आंध्र प्रदेश अशा प्रकारच्या शाळांमध्ये CCEचं प्रमुख काम आहे. फिनलंडमधला करिक्युलम हा भारतात आणून भारतीय शाळांमध्ये तो राबवणं आणि त्या अंतर्गत भारतीय शाळांना अधिक बल देणं याचं काम CCE मार्फत केलं जातं. CCEच्याच अंतर्गत आज आपण या पुस्तकाचं प्रकाशन करणार आहोत. आपण जी कार्यशाळा 20 कार्यशाळा आपण ऑनलाईन पद्धतीने केल्या, त्या कार्यशाळांमध्ये जे अनुभव आले, जे आपल्याला कळलं की शिक्षकांना काय अपेक्षित आहे, त्या सगळ्याचा विचार करून फिनलंडची शिक्षण पद्धती आणि भारतीय शिक्षण पद्धती असा तुलनात्मक अभ्यास ज्यांचा आहे, अशा हेरंब कुलकर्णी आणि शिरीन कुलकर्णी यांकडून निर्माण झालेलं हे पुस्तक, त्याच्या प्रकाशन आपण आज करणार आहोत. CCE आणि MIT यांचंही एक वेगळं नातं आहे. ते नातं आपल्याला सांगण्यासाठी आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी माननीय डॉक्टर रत्नदीप जोशी सर यांना आमंत्रित करतो. नमस्कार. आजच्या काउन्सिल ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशन फिनलँड आणि डॉक्टर विश्वनाथ कराड MIT वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी पुणे भारत यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या शिक्षक आणि प्राध्यापकांच्या कृती प्रकल्पातून घेण्यात आलेल्या उद्बोधनाच्या पुस्तक प्रकाशनाच्या समारंभात काउन्सिल ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशन फिनलँड, त्याचबरोबरीने डॉक्टर विश्वनाथ कराड MIT विश्वशांती विद्यापीठ, माईर्स MIT ग्रुप समूह यांच्या वतीने मी डॉक्टर रत्नदीप जोशी आपणा सर्वांचं या अत्यंत सुंदर अशा संत ज्ञानेश्वर सभागृहामध्ये स्वागत करतो. खरं तर थोड्या वेळापूर्वी अनेक जणांनी माझ्याशी इथे संवाद साधला आणि इथं उपस्थित असलेली जी साधनसामग्री आहे, हे ज्ञानेश्वर हॉल आहे, आम्ही याला मंदिरच मानतो, याच्याबद्दल जे कौतुक केलं त्याबद्दल आपणा सर्व शिक्षक वृंदांचं धन्यवादही देतो. पण त्याचबरोबर ज्यांच्या संकल्पनेतून हे साकार झालं त्या माननीय डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या हस्ते आज या पुस्तकाचं प्रकाशन होणं, हे मला तर वाटतं आपल्यासारख्या सर्व शिक्षकांचं सद्भाग्य की आपल्या कृती प्रकल्पांच्या एका पुस्तकाचं उद्घाटन एका शिक्षण वेत्त्याकडून होत आहे आणि त्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेला आहात. जमलेल्या सर्व शिक्षक वृंदांचं स्वागत. सर्वप्रथम सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर कराड सर, प्रमुख पाहुणे माननीय श्री अविनाश धर्माधिकारी सर, या ठिकाणी फिनलँडमधून उपस्थित असलेले नेल्ली लुहिवेरी आणि क्रिस्टॉफ फेनवेसी, त्याचबरोबरीने संकल्पकर्ते आणि
सर्व शिक्षकांना प्रशिक्षण देणारे श्री हेरमजी, धनिकाजी, त्यानंतर इथं उपस्थित सर्व फडके सर आणि इतर मान्यवर शिक्षक, मान्यवर पुणे वृंदातील, सन्माननीय शिंदे सर जे मनशक्ती लोणावळ्यावरून या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित झाले आहेत. शिंदे सर, आपलं इथे MIT समूहातर्फे स्वागत. सन्माननीय कराड सरांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. खरं तर भारतीय परंपरेमध्ये मुनी, योगी, ऋषी, महर्षी, देवर्षी अशी वेगवेगळी ज्ञानसाधनेची रूपं आपल्याला पाहायला मिळतात. या रूपांमध्ये त्या शिक्षकाची प्रतिभा दडलेली असते आणि एका गुरुरूपामध्ये आपण या सर्वांना पाहत असतो. या भारतीय विचार परंपरेला सर्व जगभरात नेण्याचं कार्य ज्या संस्थेमार्फत होत आहे, अशा संस्थेच्या सभागृहामध्ये आज आपण इथे उपस्थित आहात आणि त्याचे अध्वर्यू आणि कुटुंब पालक सन्माननीय डॉक्टर कराड सर, ज्यांना अनेक महर्षी असतात, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण सम्राट असतात, पण ज्ञानर्षी जे खऱ्या अर्थानं स्वतः जगत आहेत असे सन्माननीय कराड सर. आपण शिक्षकजण जेव्हा विविध प्रकल्प करत असतो त्यामागची भूमिका आपल्याला समजावून घ्यायची असते. काउन्सिल ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशन आणि MIT यांचा संबंध एका शैक्षणिक परिषदेच्या योगाने आला. आज विशालजी सोळंकी इथे खरं उपस्थित राहणार होते, पण काही कार्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत, माझी शिक्षण संचालक. तथापि एका कार्यक्रमाच्या निमित्ताने हा योग आला. प्रकर्षानं मला आज आठवण येते, 5 जून आहे. खरं तर जागतिक पर्यावरण दिन आहे. सकाळीच मी इंडो चायना डायलॉग्समध्ये होतो, बायोलॅटरल डायलॉग्समध्ये. त्यात आणखीन एक विशेष आहे, म्हणजे जे मी उद्गृत करणार आहे त्याचं वैशिष्ट्य सांगतो, कारण इथे 2 गोष्टी घडल्या त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं मनस्वीपणा वाटला. त्याचं पहिलं कारण असं की सन्माननीय कराड सर आणि सर्व कुटुंबियांचा ज्यांनी सांभाळ केला अशा त्यागमूर्ती प्रयागका कराड, ज्या सन्माननीय कराड सरांच्या भगिनी, मातृस्वरूप भगिनी, खरं तर त्यांचा तारखेने आज स्मृतिदिन आहे, 5 जून 2013. तथापि त्यांची स्मृती आणि त्यांची जी साठवूण आहे संस्कारांची शिदोरी, ती मला वाटतं कराड सरांच्या रूपाने आज आपल्या सर्वांसमोर आहे. आणि त्याच दिवशी एका शिक्षकांनी निर्मिती केलेल्या पुस्तकाचं आपण प्रकाशन करतो आहोत. हा एक आगळा वेगळा योगायोग. प्रयागकांना ज्यांना आम्ही आदिशक्ती मुक्ताईंचं रूप मानतो खरं म्हटलं तर, त्या आदिशक्ती मुक्ताईंचा एक कूट अभंग आहे, मुंगी उडाली आकाशी तिने गिळेले सूर्याशी. पुढे आणखी आहे ताटीच्या अभंगामध्ये. पण याचा संबंध काय? बऱ्याच वेळा याला काल्पनिक असं म्हटलं जातं. आमचे कराड सर नेहमी जागतिक स्तरावरती ही संकल्पना नेत असतात आणि म्हणून आम्ही फिलॉसॉफर सेंट, तत्वज्ञ संत असं म्हणतो, केवळ संत देखील म्हणत नाही. याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे. मोठ्या विश्वामध्ये द मॅनिफेस्टेशन ज्याला आपण म्हणतो, ही क्रिएटिव्हिटी कुठून येते हे समजण्यासाठी शिक्षकाच्या अंतर्भागातला गुरु जागृत होणं आवश्यक असतं. केवळ शिक्षक म्हणून नाही किंवा वेगळा गुरु म्हणून त्याला एम्बॉडीमेंट करता येत नाही. तो शिक्षकाच्या आत असतो. तो जागृत करायचं काम आपल्या सर्व शिक्षकांचं असतं. आणि मला वाटतं मुक्ताईंनी ते आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही क्रिएटिव्ह इमॅजिनेशन वाढवा. की थोडंसं पुढे वाटत असेल, कदाचित अशक्यप्राय गोष्ट असेल, पण जीवात्मा, परमात्मा, इतर आध्यात्मिक गोष्टींचा त्याच्याशी संबंध आपण जोडतो. पण क्रिएटिव्हिटीचा एक वर्कशॉप आपण CC बरोबर घेतला आणि मला वाटतं त्याची कुठेतरी मुहूर्तमेढ ही या मुक्ताईंच्या ताटीच्या अभंगातून पुढे आली. आणि आपल्या जवळपास 400 MITच्या विद्यार्थ्यांनी याचा अतिशय सुंदर लाभ घेतला. आजही अनेक वर्षानंतर, गेल्या 4.5 वर्षानंतर ती मुलं जेव्हा काही कार्यक्रमानिमित्त, आमच्या माजी विद्यार्थी संमेलनानिमित्त मला भेटतात, कारण ती वेगवेगळ्या ब्रांचेसची होती, पण ती मुलं मला आठवणीने येऊन भेटतात. याचं कारण असं की सर, तो क्रिएटिव्हिटीचा फिनलँडचा वर्कशॉप झाला होता, त्याचा आम्हाला जॉबमध्ये फायदा झाला. त्यामुळे एका क्षणी असं वाटतं की मुलांना आपल्याला ही कार्यकृती का दिलेली आहे, पण त्याचा उपयोग आणि उपयोजन हे दोन्ही जर आपण सुंदर रीतीने केलं तर एका विद्यार्थ्याचं आणि अशा अनेक हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य आपण निर्माण करू शकतो. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की कदाचित पुढच्या 10 वर्षामध्ये हे विद्यार्थी अशा क्षेत्रात कार्यरत असणार आहेत जी कार्यक्षेत्र आज उपलब्ध नाहीत, आपल्या कल्पनेच्या पुढची आहेत. आणि त्यासाठी तयार करणं हे आपल्या सर्व शिक्षकांचं काम आहे.
त्यातलाच एक अभंग जो आहे त्याच्यात आपण पुढे म्हणतो की कोणी कोणाशी शिकवावे सारासार शोधून घ्यावे. तुम्ही तरुणी विश्वतरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा असा अर्थ विनवणी तिथे केली जाते. पण कोणी कोणाशी शिकवावे सारासार शोधून घ्यावे हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण मी विद्यार्थ्याकडून देखील काही शिकत असतो आणि त्याच्यातून माझं स्वतःचं व्यक्तिमत्व देखील प्रगल्भ होत असतं, जे मी पुढच्या विद्यार्थ्याच्या पिढीला पुढच्या वर्षी त्यांना आणखीन जास्त प्रकारे दान देत असतो. त्या शिक्षण दानामध्ये वृद्धी करत असतो आणि त्या अनुषंगाने आपण या क्षेत्रात कार्य केलं. सन्माननीय हेरमजी यांनी इथे आपल्याकडे एक नॅशनल टीचर्स काँग्रेस हा एक आपल्याकडे सर्व शिक्षकांचा प्राध्यापक हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स यांचा एक विचारमंथन सोहळा असतो आणि अशामध्ये सुद्धा देखील संध्याकाळी 6:30 ते 8:30 त्यांनी आपल्या भारत देशातून आलेल्या सर्व शिक्षक प्राध्यापक वृंदासाठी एक औपचारिक अशा पद्धतीने प्रशिक्षण कार्यक्रम घेतला. विशेष म्हणजे आपल्या MITच्या पद्धतीने त्यांनी तो कोणताही मोबदला न घेता आपल्या सर्व शिक्षकांसाठी तो कार्यक्रम घेतला आणि भारतातून आलेल्या अनेक जवळपास 1000 शिक्षकांना त्याचा लाभ झाला. त्याबद्दल मी त्यांचे खरं तर या व्यासपीठावरून आभारी मानतो. So we have our few guests coming from Finland. The Arctic countries nearby being suffered by the climate change and its action. We are close to the world where we are a lot of thought processes which are working on where we can mitigate and work on the decarbonization. On behalf of Hon'ble Karad sir, which a small film that you will have it before Karad sir's speech, we will extend a warm welcome to visit our world's largest dome, and that invitation is a standing invitation to each one of you here and through you to the hundreds of people. Please come and visit. A similar dome manufactured, however, manifested multifold, which is giving a message to the mankind and humanity, not only on peace, which generally we think is something, the spiritual aspects. It is a scientific spiritual aspect, as well as on sustainable environment. If you come to the hall, you would see that it's not air conditioned. Sometimes whenever required for particular foreign delegates and all, we use it for a certain distance. However, as a hall in a concept way, it's not working on any of artificial mechanism. And I would really love to invite you, and if you have a time in the coming week, if you're staying here more, we will definitely have a visit to the biggest dome in the world, which has already been certified by the authorities. And why we really study or we work on creativity, particularly like a Council of Creative Education. The Shruti that you just sung in the World Peace Prayer, composed by our own Honorable Dr. Karad sir, none other than he has composed them, getting the verses from different the Shrutis or the Vedas and Upanishads, which does not belong to any caste, creed or religion at all. Right? So we already, if you have an embodiment here, which is symbolizing that all of them are altogether preaching the same value. Only one last, what we actually practice, and we'll stop with because particularly for the foreign guests, Honorable Dharmadhikar sir is a fellow who always cherishes an association with us, and he always remain associated with Karad sir for the spread and in the width of Indian culture and education. The one that you uttered just few minutes back, Om Purnamada Purnamidam Purnat Purnamadachyate Purnasya Purnamadaya Purnameva Vashishyate. When I teach, he transfer in the spirit comes from Hon'ble Karad sir, who was a professor of thermodynamics at College of Engineering, Pune. A proficient engineer and a professor establishing a magnificent institution. We sometimes think that this is spiritual. This may be a pseudoscience or something, which is religious. If you really look into the verse and find out the meaning, it really means, and I'm going to read it particularly because I want to make it more authentic. The whole world, whole world is complete.
The world is full of the natural power as it is originated from a complete. And if something is taken away from this complete, the component that remains is a complete. What it really means? Are we just looking at these verses as a teacher only with some spiritual aspect? I personally feel that we are lacking in our duty, my dear fellow colleagues. We have to look at it with this scientific phenomena, and when we teach it, you just correlate it with the law of thermodynamics and law of conservation of energy and mass. We say that atoms cannot be further divided. We say that if you take out some energy, you cannot destroy energy and mass. What we can do is you can just convert it. Obviously, it is for a non-living. For living, there is something, consciousness, the chaitanya that comes in the third element. And obviously, there are more spiritual things. However, we do practice it. So, Louis Very ji and Christoph ji at MIT World Peace University, we really practice such things, and that's what we stand here uniquely, and we always would like to collaborate with the Council of Creative Education, which is an authorized channel from the government of Finland, and educating hundreds and thousands of learners from all over the India. I would love to cherish this association further, and on behalf of MIT World Peace University, we extend a welcome to you all. Lot many activities, we did it during the pandemic when it was closed. Apart from your teaching, learning new online mechanism, you also contributed to the pedagogies. Shinde sir is already there, who works on the mind matter and the philosophies related to that. And what we came up is some of that Amrut Manthan, and I'm very sure it will be a beacon light for the generations to come. So I hope this is a short, what we have done earlier, a review. We did not work on the details on cancel about the presentations. So we wanted to abreast you on the activities that we are doing and the niche things with Dr. Vishwanath Karad, MIT World Peace University at the august presence of all these dignitaries. I extend a warm welcome to all on the dais, off the dais, and hope that these moments will keep cherishing with all of you. Thank you. धन्यवाद कराड सॉरी धन्यवाद रत्नदीप जोशी सर. या त्यांच्या भाषणानंतर, त्यांच्या विचारांनंतर मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते. जसा त्यांनी उल्लेख केला की आपले माननीय प्रमोदभाई शिंदे मनशक्ती केंद्राचे इथे उपस्थित आहेत. मनशक्ती केंद्राच्या अंतर्गत अगदी लहान मुलाच्या जन्माच्या आधीपासून ते मृत्यूच्या नंतरपर्यंत या सगळ्या गोष्टीशी निगडीत असलेली जी मानसिकता आहे त्याच्यावर काही उत्तम कोर्सेस त्यांच्याकडे चालतात, त्याच्यावर संशोधन चालतं. तर आपण अवश्य मनशक्ती केंद्राची वेबसाईट पाहावी. त्यानंतर प्रेक्षकांमध्ये लीना मेहंदळे आलेले आहेत, त्यांचेही मी स्वागत करतो. संजय उपाध्ये जे सृजनशीलतेचा गाढा अभ्यास ज्यांचा आहे, गप्पाष्टक फेम असे संजय उपाध्ये उपस्थित आहेत. दीपा देशमुख आहेत ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. श्रुती पानसे उपस्थित आहेत, शिक्षणतज्ज्ञ लेखिका असा त्यांचा परिचय आहे. माननीय राघव अष्टेकर सर जे SP कॉलेजमध्ये बराच काळ कार्यरत होते, तेही इथे उपस्थित आहेत. भारतीय शिक्षण मंडळ मार्गदर्शक कानिटकर सर इथे उपस्थित आहेत. श्रीधरपंत फडके सर उपस्थित आहेत आणि आपण सर्व मान्यवर इथे उपस्थित आहात. आपलं सर्वांचंही मी मनापासून कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत करतो. असं म्हणतात की गुणी लोकांचा गुणगौरव केल्यामुळे आपल्यालाही त्यांच्या इतकं गुणी व्हायची प्रेरणा मिळते. याचाच आधार घेत आज आपण सर्व आपल्या गुणी मान्यवरांचा इथे छोटेखानी सत्कार करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा माननीय अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथजी कराड यांचा सत्कार करावा अशी मी हेरंब सरांना आणि अविनाशजींना विनंती करतो. कराड सरांविषयी आपण आत्ता भरपूर जाणून घेतलं सरांकडनं. शिक्षणाबाबत हे कायम आग्रही असतात. ज्ञानेश्वरांच्या वाङ्मयाचा यांचा खूप अभ्यास आहे. MIT कॉलेजचे संस्थापक माननीय डॉक्टर विश्वनाथजी कराड सर.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून आपल्याकडे आवर्जून आलेले माननीय अविनाशजी धर्माधिकारी सर यांना आपण सर्वजण ओळखतो, त्यांचाही सत्कार करावा अशी मी विनंती डॉक्टर कराड सरांना आणि हेरंब सरांना करतो. आमच्या आधीची पिढी वक्तृत्व या गोष्टीसाठी शिवाजीराव भोसल्यांना ओळखायची. कोणालाही तुम्ही विचारलं तर ते म्हणायचे की वक्तृत्व असावं तर ते शिवाजीराव भोसल्यांसारखं. आणि आता आमची जी पिढी आहे ती अभिमानाने सांगते की आम्ही अविनाशजींची भाषणं ऐकून मोठे झालो. यानंतर शिक्षक प्रशिक्षणामध्ये अत्यंत कुशल असणाऱ्या पेडागॉजी अर्थात अध्यापनशास्त्र हा अभ्यासाचा विषय असलेल्या सहशिक्षण आणि समूह शिक्षण यामध्ये पारंगत असणाऱ्या नेल्ली यांचा सत्कार करावा अशी मी कराड सरांना विनंती करतो. नेल्ली यांच्या सत्कारानंतर जावास्कायला विद्यापीठात संशोधक शिक्षक प्रशिक्षक असणाऱ्या ख्रिस्तॉफ यांचा सत्कार करावा अशी मी हेरंब सरांना विनंती करतो. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून पुष्पगुच्छ देण्याच्या ऐवजी आम्ही एक तुळशीचं रोप आपल्या प्रत्येक मान्यवराला देत आहोत. हा कार्यक्रम या वास्तूमध्ये व्हावा याच्यासाठी MIT कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर रत्नदीप जोशी सर यांनीही आपल्याला खूप सारी मदत केली आहे. संपूर्ण कार्यक्रमाच्या संयोजनात त्यांचा महत्त्वाचा हात आहे. त्यांचाही सत्कार करावा अशी विनंती मी हेरंब सरांना करतो.
यानंतर CCEशीच नव्याने जोडल्या गेलेल्या दोन युगुलांचा आपण सत्कार करणार आहोत. मिस्टर अँड मिसेस वाडेकर म्हणजेच श्री मंगेश वाडेकर आणि सौ सानिका वाडेकर उपस्थित असतील तर त्यांना मी विनंती करतो. येस, कृपया आपण व्यासपीठावर यावं. आपण जे पुस्तक आज पाहणार आहोत, ज्या पुस्तकाचं प्रकाशन आज होणार आहे, याची संपूर्ण पुस्तक बांधणी आणि त्याचबरोबर संपादन यासाठी आपल्याला मंगेशजी वाडेकर आणि सौ सानिका वाडेकर यांचं सहाय्य लाभलंय. हे दोघंही अत्यंत कष्टानं काम करतात आणि प्रचंड परफेक्शन त्यांचं कामात आहे हे आम्ही अनुभवलंय. याचबरोबर श्री व सौ फाटक यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं, त्यांचाही सत्कार करावा अशी मी विनंती हेरंब सर आणि प्राध्यापक डॉक्टर रत्नदीप जोशी सर यांना करतो. फाटक सर आणि मॅडम उमेश फाटक आणि मंजिरी फाटक यांनी आपल्याला ध्वनी संयोजनामध्ये खूप जास्त मदत केली आहे. लवकरच आपल्या पुस्तकाचं ऑडिओ स्वरूपातलं बुक प्रसिद्ध होणार आहे. त्याचबरोबर इंटरॅक्टिव्ह बुक नावाचा एक वेगळा प्रयोग आपण करत आहोत. यासाठी आपल्याला उमेशजी फाटक आणि मंजिरी फाटक यांनी ध्वनी संयोजनासाठी प्रचंड मदत केली आहे. त्यांचाही आपण सत्कार करूया. आता जवळजवळ 2 वर्ष ज्यावर सतत काम चालू होतं असं एक पुस्तक, जे पुस्तक मुळात जन्मालाच आलं ते महाराष्ट्रातल्या अनेक शिक्षकांची मतं ऐकल्यावर, अशा या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ इथे होतोय. सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण पुस्तकाचं प्रकाशन करावं. इथे मागे पडदा लावलेला आहे, तो पडदा काढून आपण सर्वांना पुस्तकाचं मुखपृष्ठ दाखवावं अशी मी त्यांना विनंती करतो. डायसवर काही पुस्तकं आहेत, कृपया पुस्तकाचं अनावरण करावं.
कोणतीही कलाकृती सादर करताना ज्याप्रमाणे अभिनेते संपूर्ण कस लावून ती कलाकृती समोर यावी यासाठी प्रयत्न करतात आणि जेव्हा रंगमंचावर ती कलाकृती सादर होते तेव्हा जो भाव मनात असतो तो काहीसा नवीन असतो, खूप समाधान देणारा असतो. कदाचित असाच अनुभव आत्ता आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. या पुस्तकाचे लेखक शिरीन कुलकर्णी आणि हेरंब कुलकर्णी. हेरंब सर हे CC फिनलँडचे डिरेक्टर आहेत. तंत्रज्ञान क्षेत्रात त्यांचं मूळचं शिक्षण आहे. नंतर फिनलँडमध्ये नोकिया कंपनीत काही काळ नोकरी त्यांनी केली आहे. अतिशय उच्च पदावर ते कार्यरत होते आणि त्यानंतर त्यांनी शिक्षण क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आपला अभ्यास सुरू केला. त्या आधीपासूनच त्यांनी हा अभ्यास सुरू केला होता. खरं तर नोकिया कंपनीतील काही किस्सेही ते आपल्याला सांगतील कदाचित. शिरीन मॅम या शिक्षिका म्हणून काम करतात. मानसशास्त्रज्ञ अभ्यासक म्हणून फिनलँडमध्ये त्यांचं कार्य चालतं. त्या स्वतः संशोधिका आहेत. त्यांना हे पुस्तक लिहिताना कसे अनुभव आले, त्यासाठी ही कल्पना मुळात कशी आली, शिक्षकांमधून त्यांना कशा प्रकारे ऊर्जा मिळाली, हे सगळं आपल्याला नक्की ऐकायला आवडेल. त्यासाठी लेखकांचं मनोगत म्हणून मी हेरंब सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. हेरंब सर. नमस्कार. माझे गुरुतुल्य आणि आपल्या सर्वांचेच, ज्यांना आपण ऋषी अशी पदवी देऊ शकतो, असे माननीय विश्वनाथ कराड सर, जे माझे खरेच शिक्षक होते, सर होते आणि जे कधीही शिक्षक ही पदवी म्हणा किंवा शिक्षक ही उपाधी ज्यांना अतिशय तंतोतंत लागू होते, असे माझे आवडते माननीय अविनाश धर्माधिकारी सर, माझे कलिग्स नेल्ली लोईवॉरी आणि डॉक्टर क्रिस्टॉफ, आमच्या सर्वांचे लाडके आणि MITमध्ये आमचा आधार असलेले माननीय डॉक्टर रत्नदीप जोशी सर. माझ्यासमोर मी एवढा लहान आहे की ज्यांनी मला लहानपणापासून बघितलं, ज्यांनी अगदी माझं बारसं पण जेवलेले आहेत, असे माझ्यासमोर माननीय श्रीधरपंत फडके आणि डॉक्टर किशोरजी, त्यानंतर आमच्या मनशक्तीचे प्रमोदभाई शिंदे, आमचे डॉक्टर बर्वे सर, आणि माझ्यासमोर खरंच असं एक मला भरून येतं आहे की सगळेजण अतिशय प्रेमाने इथं हा कार्यक्रम बघण्यासाठी आणि हा पुस्तक प्रकाशन सोहळा बघण्यासाठी इथं आलेल्या आहेत. त्याकरता मी सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो. धन्यवाद. एक असा देश की ज्या देशाला 1970 सालाच्या आधी काही अस्तित्व असं जगाच्या नकाशावर नव्हतं. कदाचित पूर्वीच्या काळात आपण फिस्कर्स नावाच्या आपण ज्या नाईफ्स असतात, ज्या महिला वापरतात, त्या कदाचित तुम्ही ऐकल्या असतील. त्या फिनलंड मेड होत्या. अदरवाईज त्याच्यामध्ये खूप जास्त फिनलंडचं नाव नव्हतं. पूर्णपणे फॉरेस्ट म्हणजे जंगलांवर आधारित असलेला, थोडक्यात म्हणजे आमच्या इथं फॉरेस्ट्री खूप जास्त होती, त्यामुळे अग्रेरियन अशी इकॉनॉमी होती किंवा थोडीफार म्हणूया आपण इंडस्ट्रियल इकॉनॉमी होती. आणि असा देश की जो 1970 सालाच्या आसपास युरोपमधला सगळ्यात जास्त अनएम्प्लॉयमेंट असलेला, सगळ्यात कमी GDP असलेला असा देश असं ठरवतो की ह्यानंतर आता आपल्याला आपली जी इकॉनॉमी आहे ती नॉलेज इकॉनॉमी करायची आहे. नुसती नॉलेज इकॉनॉमी करायची नाही आहे, तर आपल्या असलेल्या प्रत्येक नागरिकाला एवढं सक्षम करायचं आहे
की प्रत्येकाला कौशल्य असलं पाहिजे आणि त्या कौशल्यातून आपण आपल्याकडं ऑइल नाही आहे, आपल्याकडं खनिज संपत्ती नाही आहे, आपल्याकडं एकच आहे कॅपिटल, ते म्हणजे ह्युमन कॅपिटल. प्रत्येक माणसाचा राष्ट्राच्या निर्मितीसाठी उपयोग करून घेणे हे या देशाने, फिनलंडनी मनात घेतलं आणि 1970 सालापासून फक्त 30 वर्षाच्या काळामध्ये अख्खा देश पालटून दिला आणि त्याचं नाव म्हणजे फिनलंड. असा देश की ज्यांनी 30 वर्षाच्या काळामध्ये आपल्या सगळ्या जुन्या रूढी परंपरा मोडून काढल्या आणि फक्त बाकीच्या सर्व गोष्टी प्रायव्हेटाईज केल्या आणि फक्त 2 गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट केलं. त्यापैकी एक म्हणजे हेल्थकेअर, आरोग्य व्यवस्था, आणि दुसरं म्हणजे शिक्षण, एज्युकेशन. हे करत असताना फिनलंडनी जो पूर्णपणे मार्गक्रमण केलं ते अतिशय बघण्यासारखं आहे, त्याच्यामध्ये शिकण्यासारखं आहे. आता हे मी सांगतोय काय आपल्याला सगळ्यांना? भारतानं आत्तापर्यंत एकूण 3 वेगवेगळे एज्युकेशन रिफॉर्म्स केले आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत भारतानं जी काही प्रगती केलेली आहे ती वाखाणण्याजोगीच आहे. एक भारतीय म्हणून मला त्याचा अभिमान आहे. पण आपण असं म्हणतो की वन्स यू आर आउट ऑफ इंडिया यू बिकम मोर इंडियन. तर त्याच्यामुळे मी जेव्हा फिनलंडमध्ये पहिल्यांदा गेलो, मी आणि शिरीन पहिल्यांदा भारतातनं जेव्हा फिनलंडमध्ये गेलो, आम्हाला पहिल्या दिवसापासून जो अनुभव आला तो कुठल्याही प्रकारचा चकाचौंध अमेरिकेसारखा नव्हता. अतिशय डाऊन टू अर्थ, अतिशय सिंपल माणसं, प्रामाणिक माणसं, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व समाजाचा असलेला, आपल्या समाजाच्या उद्धारासाठी असलेला निर्धार हा मला प्रत्येक क्षणोक्षणी, प्रत्येक पदाला आम्हाला दिसला. अगदी साधी साधी उदाहरणं म्हणजे फिनलंडमध्ये असलेला शिक्षकाला असलेला मान. तुम्हाला शिक्षक जर फिनलंडमध्ये व्हायचं असेल तर तुम्हाला एकूण फक्त 600 जागा असतात, त्याच्याकरता 6000 ॲप्लिकेशन्स येतात. त्यामुळे फक्त 10% विद्यार्थी त्याच्यामध्ये पास होतात. तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर कमीत कमी 3 वर्ष काम करावं लागतं फक्त बॅचलर्स ऑफ एज्युकेशनला ॲडमिशन घ्यायला. अशा खडतर प्रवासातनं जेव्हा शिक्षक तयार होतो, त्या शिक्षकाला एक प्रश्न परत परत विचारतात की तुला शिक्षक का व्हायचं आहे, हू आर यू. आणि तो शिक्षक स्वतःला प्रश्न विचारतो, हू एम आय, मला नक्की करायचं आहे काय. आणि त्याच्यातनं त्या शिक्षकाची पर्सनॅलिटी घडते, त्याचं व्यक्तिमत्व घडतं. आणि असा शिक्षक जेव्हा विद्यार्थ्यांसमोर उभा राहतो तेव्हा त्यांनी बोलला नाही तरीसुद्धा विद्यार्थी शिकतो. धर्माधिकारी सर आमच्यासमोर जेव्हा उभं राहायचे तेव्हा पहिले 5 मिनटं काही न बोलता जे आम्हाला शिकवायचे, मला अजूनही काटा येतोय माझ्या अंगावर. असा अनुभव, धर्माधिकारी सरांसारखा अनुभव जर सगळ्या भारताला, प्रत्येक विद्यार्थ्याला मिळाला तर जे प्रत्येकाला वाटेल ते फिनलंडमधल्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळतं. कारण की त्याच्यासमोर असणारा शिक्षक हा प्रेरणादायी असतो, त्याच्यासमोर एक पर्सनॅलिटी असते. आणि ही शिक्षण पद्धती तयार करायचं काम फिनलंडनी फक्त 30 वर्षाच्या काळात केलं. मी म्हटलं मगाशी की फिनलंड हा अतिशय गरीब देश होता किंवा त्याच्यामध्ये अनएम्प्लॉयमेंट होती. या 30 वर्षाच्या काळामधले जे रिफॉर्म केले त्यातला पहिला रिफॉर्म ते म्हणजे सगळ्या शिक्षकांना मास्टर्स इन एज्युकेशन ही मॅन्डेटरी डिग्री, प्रत्येकाने मास्टर्स इन एज्युकेशन करायलाच पाहिजे. आणि ह्या काळामध्ये तुम्ही जेव्हा एखादी अर्हता वाढवता किंवा क्वालिफिकेशन वाढवता तेव्हा त्या क्वालिफिकेशनमुळे असलेला अवेलेबल एम्प्लॉई डेटा कमी होतो. थोडक्यात तुम्हाला जास्तीत जास्त माणसं मिळत नाहीत कामाला. तरीसुद्धा फिनलंडची एक वृत्ती आहे, ज्याप्रमाणे भारतात आपली भारतीय वृत्ती आपण सगळ्यांना एकत्र सामावून घेणे, डायव्हर्सिटी म्हणतो. अमेरिकेची वृत्ती आहे स्वातंत्र्य, तशी फिनलंडची वृत्ती आहे ते म्हणजे सिसू. सिसू ही फिनलंडची मनोवृत्ती आहे. सिसू हा फिनिश शब्द आहे की ज्याचा अर्थ थोडक्यात परसिव्हेरन्स असा येतो. एखादा जर समोर प्रॉब्लेम असेल तर फिनिश माणूस तो प्रॉब्लेम सॉल्व करेपर्यंत, पूर्णपणे त्याला तडीस नेईपर्यंत काम करत राहतो.
त्यामुळे द बेसिक अप्रोच इज कॉल्ड व्हॉट एव्हर इट टेक्स अप्रोच. हा अप्रोच प्रत्येक विद्यार्थ्याच्या आणि प्रत्येक शाळेच्या आवारात तुम्हाला बघायला मिळतो. अगदी साधी गोष्ट असते. आमच्या फिनलंडमध्ये दर 45 मिनिटाचा तास असतो आणि त्या 45 मिनिटाच्या तासानंतर 15 मिनिटाची सुट्टी असते. परत 45 मिनिटाचा तास असतो, त्यानंतर परत 15 मिनिटाची सुट्टी असते. आता या 15 मिनिटाच्या सुट्टीमध्ये मुलं 1 मिनिटामध्ये स्वतःचे कपडे घालतात आणि कपडे म्हणजे बाहेर -20 टेम्परेचर असतं. ते कपडे घालतात, बाहेर जातात, 14 मिनिटं खेळतात आणि 14 मिनिटांनी बरोबर आत येतात, 1 मिनिटात कपडे घालतात आणि परत तास सुरू होतो. कुठल्याही प्रकारचा कुठल्याही तिकडे एक शिपाई नसतो, एक शिक्षक नसतो की जो त्याच्यावर मॉनिटर करत असतो. स्वयंशिस्त लावणं आणि त्याच्याकरता काहीही करायची क्षमता आणि तयारी विद्यार्थ्यांची, ते पण वय वर्ष 6 पासून तयारी करणं. आणि ह्याचे धडे हे त्यांच्या असलेल्या प्राथमिक शिक्षणामध्ये आणि पूर्व प्राथमिक शिक्षणामध्ये दिले जातात. जेव्हा एखादा देश एवढ्या मायन्यूट पद्धतीनं, एवढ्या सूक्ष्मपणे निरीक्षण करतो, तेव्हा त्याचा विचार त्याच्या असलेल्या फ्युचर कॅपिटलवर असतो. आत्ता डॉक्टर जोशी म्हणाले की आता ह्या पुढच्या काळामध्ये आमची पिढी खूप भाग्यवान होती की आम्ही ग्रॅज्युएशन केलं आणि आम्हाला जॉब मिळाला. ह्या पुढच्या काळामध्ये ग्रॅज्युएशन केलेली विद्यार्थी, त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन करणे, PhD करणे, तरीसुद्धा त्यांना मनाजोगता जॉब मिळेल अशी कोणीही गॅरंटी देऊ शकत नाही आत्तासुद्धा. हे सोडा, आत्ताचे विद्यार्थी आपण कमीत कमी 1 वर्षात एक तरी जॉब धरतो. अजून 20 वर्षांनी मायक्रो जॉब्स, मायक्रो टास्क जॉब्स असे असणार आहेत की एक माणूस एका दिवसात कमीत कमी 4 जॉब करावा लागेल त्याला. अशा वेळेला फिनलंडला कळलं की ह्या पुढच्या काळात आपल्याला नुसते इन्फॉर्मेशन कन्झ्युमर्स म्हणजे माहिती घेणारे विद्यार्थी नको आहेत, तर आपल्याला नॉलेज क्रिएटर्स, की माहितीचा वापर करून नॉलेज क्रिएशन कसं करायचं असे डीप थिंकिंग आणि डीप लर्निंग करणारे विद्यार्थी पाहिजेत. हा विचार करून फिनलंडनी जो पूर्णपणे रिफॉर्म केला तो या सर्व पुस्तकात दिलेला आहे. आणि अतिशय आमचा विचार असा होता, आम्ही हा पुस्तक लिहायला जेव्हा सुरुवात केलं होतं त्याची बॅकग्राऊंड थोडक्यात सांगतो. आम्ही तिथं बरेच वर्ष राहतोय, त्याच्याबद्दल काउन्सिल फॉर क्रिएटिव्ह एज्युकेशनच्या माध्यमातून अभ्यास करतोय. पण आम्हाला एक कळलं की जेव्हा आम्ही गव्हर्नमेंट ऑफ छत्तीसगड बरोबर, म्हणजे आपल्या छत्तीसगड अतिशय सुंदर स्टेट आहे, 35% भारतातले 35% समाज हा त्यातला वनवासी आहे, ट्रायबल जनता आहे पूर्णपणे. आणि आम्ही छत्तीसगडमध्ये जाऊन बस्तर, सगळ्यांना नाव माहीत असेल बस्तर जिल्हा, बस्तर जिल्ह्यामध्ये आम्ही जाऊन काम करायला सुरुवात केली. तेव्हा आम्हाला कळलं की अरे इथले विद्यार्थी काहीतरी वेगळे आहेत किंवा इथले शिक्षकही काही वेगळे आहेत. त्यांना चौकोनी असलेल्या त्या खुराड्यामध्ये किंवा त्या वर्गामध्ये बसायची इच्छाच नाही आहे. इयत्ता 7वीमध्ये छत्तीसगडमध्ये ग्रॉस एनरोलमेंट रेशो 2015 सालचा हा 70% होता आणि इयत्ता 8वीमध्ये तो खाली जाऊन फक्त 45% होता. आम्ही अभ्यास केला की नक्की असं होतं काय 7वी आणि 8वीमध्ये की लगेच विद्यार्थी सोडतात शाळा. तर आम्हाला कळलं की हे जे विद्यार्थी आहेत, की जे ॲक्टिव्ह विद्यार्थी आहेत, वनवासी विद्यार्थी आहेत, त्यांच्यासमोर असलेलं मॅथमॅटिक्स किंवा त्यांच्यासमोर असलेलं विज्ञान, त्यांच्यासमोर असलेला इतिहास हा त्यांच्या सभोवतालशी कुठेच कनेक्टेड नाही आहे. त्यामुळे त्यांना त्याच्यात रस नाही आहे. म्हणून आम्ही आधी साधा सोपा विचार केला की आपण आता क्लासरूम ही जंगलात घेऊन जायची. अँड वी डिसाइडेड टू डिझाईन ॲक्टिव्ह क्लासरूम्स. आम्ही छत्तीसगडमध्ये अगदी साध्या इयत्ता 1लीपासून इयत्ता 10वीपर्यंत सगळ्या मॅथमॅटिक्स, सगळ्या गणिताच्या असलेल्या संकल्पना आम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये केल्या. व्हॉलीबॉल खेळून, कबड्डी खेळून, खो खो खेळून तुम्हाला फ्रॅक्शन शिकता येतात, तुम्हाला प्रॉबॅबिलिटी शिकता येते, तुम्हाला सगळ्या गणितातल्या प्रक्रिया या खेळातनं जमतात तुम्हाला. आम्ही सुरुवात केली आणि
आम्हाला असं वाटत होतं की कदाचित आमचं एखाद दुसरं ट्रेनिंग झाल्यानंतर आम्हाला ते म्हणतील की आता चांगलं झालं, उत्तम झालं. नॉर्मली आपल्या इथं असं असतं की गव्हर्नमेंट्स घेतात, 1-2 ट्रेनिंग घेतात आणि मग ते थांबतं सगळं ते. पण जेव्हा तिकडच्या शिक्षकांना कळलं की अरे असं पण शिकवू शकता तुम्ही, याचा अर्थ ह्याच्यातनं पण लर्निंग आउटकम्स प्राप्त होतात, तर आम्ही तयार करू का, आम्ही प्रयोग तयार करू का. शिक्षकांनी स्वतःहून कष्ट करून स्वतःच्या खर्चाने रेकॉर्डिंग करून 250 नवीन प्रयोग तयार केले छत्तीसगडमधल्या जिल्हा परिषदेतल्या शिक्षकांनी. तुम्ही यूट्यूबवर जावा आणि छत्तीसगड आधुनिक गतिविधिया असा एक यूट्यूब चॅनल आहे, तो आपल्या शिक्षकांनी तयार केला चॅनल आहे. त्यांच्या तुम्ही टीचिंग मेथड्स बघा. समसंख्या विषमसंख्या अतिशय इनोव्हेटिव्ह पद्धतीने ते शिकवतात. आम्हाला जेव्हा हे बघायला मिळालं तेव्हा आम्ही म्हटलं की अरे धिस इज द पोटेन्शियल. भारतामध्ये जर आपल्या नवीन पिढीला घडवायचं असेल, 21व्या शतकाला आपल्याला युवक घडवायचा असेल, तर असे शिक्षक निर्माण करणं हे आपली गरज आहे. आणि आमच्या भाग्याने आणि आपल्या सर्वांच्याच भाग्याने भारत सरकारनं नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला अतिशय सक्रियतेने हात घातला. छत्तीसगडमधले हे आमचे प्रयोग हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या ड्राफ्ट कमिटीच्या इनिशियल एक्सपेरिमेंट्सकडे गेले आणि आम्हाला अभिमान वाटतो की त्याच्यातले काही प्रयोगातनं नवीन ॲक्टिव्ह मेथड्स कशा असायला पाहिजेत, अर्ली चाइल्डहुड एज्युकेशनमध्ये कसं पद्धतीनं काम केलं पाहिजे, ह्या सगळ्याचा उल्लेख नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये म्हणजे आपल्या भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अतिशय प्रभावीपणे केलेला आहे. आणि आता ह्या सर्वाचा विचार करून आपण आपले विद्यार्थी कसे घडवायला पाहिजेत हा आपण पूर्णपणे विचार ह्या पुस्तकात केलेला आहे. आता ह्या पुस्तकाचा विचार करत असताना आम्ही अजून एक केला. आम्ही एक छोटासा कोर्स घेतला. त्या कोर्सची सुरुवात आम्ही पॅन्डेमिकमध्ये केली. डिसेंबर 2020ला महाराष्ट्रातले जवळपास 80 शिक्षक एकत्र आले वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं आणि आम्ही कोर्स सुरू केला. आणि त्या कोर्ससाठी आमच्यासमोर अजून एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व होतं, ते म्हणजे डॉक्टर वसंत काळपांडे सर. काळपांडे सरांनी आम्हाला एक चॅलेंज दिलं की हेरंब, तू नुसतं हे कोर्स नको घेऊस, तर याचं एक पुस्तक तयार कर, याचा एक व्हाईट पेपर तयार कर. आणि तेव्हाचे एज्युकेशन कमिशनर जे होते तर त्यांनी विशाल सोळंकी त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आपण हे सगळं एकत्र करूया आणि ह्याचं संकलन करूया आणि तुमच्यासमोर असलेले शिक्षकांचा आपण सगळ्यांचे अभिप्राय घेऊया. आत्ता मला अभिमान वाटतो की बरेचसे त्यातले शिक्षक जे आमच्या कोर्सला आलेले आहेत ते इथं उपस्थित आहेत. आज सकाळी 9:30 ते 3पर्यंत आपण इथं वर्कशॉप घेतलं आणि त्याच्यातनं आम्ही आपल्या असलेल्या NEP-साठी शिक्षकाची अंमलबजावणी काय असेल, क्लासरूममध्ये तो काय करेल आणि आमच्या शाळेमध्ये काय करू शकतो याच्याबद्दलचं आमचं प्रॅक्टिकल प्रत्येकाने 70 जणांनी स्वतःचा ड्राफ्ट प्लॅन तयार केलेला आहे. तो ड्राफ्ट प्लॅन आम्ही एकत्र करून आम्ही त्याच्यावरती काम करणार आहोत. थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या पुस्तकातले शेवटचे 2 चॅप्टर हे या शिक्षकांसाठी पूर्णपणे डेडिकेटेड आहेत. हे पुस्तक आमच्यासाठी एवढं महत्त्वाचं आहे, आमच्यासाठी म्हणजे कदाचित तुम्हाला म्हणजे आत्ता भावना मला बोलताना उचंबळून आले. त्याकरता आम्हाला असं वाटतंय की ह्यातला शब्द न शब्द आपल्या शिक्षकांनी वाचायला पाहिजे, तो क्रिटिक करायला पाहिजे, त्याच्याबद्दल चॅलेंज करायला पाहिजे. आणि हे करण्यासाठी आम्ही सोपा तुम्हाला दिलेला आहे. आमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी QR कोड दिसतील आणि त्या QR कोडमध्ये जी चित्र आहेत ती तर तुमच्या QR कोडमधनं मोठी होतीलच, त्याची रंगीत मालिका तुम्हाला बघायला मिळेल. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्याच्याबरोबर छोटासा QR कोडमध्ये ऑडिओ दिलेला आहे. त्या ऑडिओमध्ये ह्या क्लासरूम ॲक्टिव्हिटीज कशा पद्धतीनं करायच्या, त्या माध्यमातून नवीन काय करायचं आणि त्याच्याबद्दल असलेले रिफ्लेक्शन्स आपण त्याच्यामध्ये मी आणि श्रींनी एकत्र म्हणून ते दिलेले आहेत. थोडक्यात म्हणजे हे पुस्तक हे जरी वाटायला छोटं असलं तरी जेव्हा तुम्ही त्या QR कोड तुम्ही वाचाल आणि आमच्या वेबसाईटला जाल तेव्हा तुम्हाला दर आठवड्याला आणि दर महिन्याला एक नवीन फिनलंडबद्दलचा चॅप्टर लाईव्ह तुम्हाला बघायला मिळणार आहे. काही क्लासरूमच्या ॲक्टिव्हिटीज बघायला मिळणार आहेत. आणि आमची अशी इच्छा आहे की शिक्षणगंगा फिनलंडमधून आपल्या दारी ह्या पुस्तकाचं अजून 5 प्रकरणं येणार आहेत अशीच, की ज्याच्यामध्ये आपण परीक्षा पद्धती,
आपण त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा कौशल्य विकास कसा होतो, त्याच्याकरता असलेले वेगवेगळे क्लासरूम ट्रान्झॅक्शन कसे असतात, अशी 5 पुस्तकं असतील. पण 7वं पुस्तक जे असेल ती शिक्षणगंगा भारतातून जगाकडे. भारतातनं झालेल्या स्वतःच्या इंडियन पेडॉगॉजी म्हणजे भारतीय स्वतःची शिक्षण पद्धती जी आधीपासून आपल्याकडे होती, पण नुसतं गुरुकुल पद्धती म्हणून उपयोगाचं नाही आहे, तर ती आपल्याला डॉक्युमेंट करून आपल्याला सायंटिफिक पद्धतीने जगासमोर आणली पाहिजे. आणि हे जेव्हा करू तेव्हा या पुस्तकाचा 7वा पर्व पूर्ण होईल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. तरच ह्या पुस्तकाचा अर्थ आहे असं मला लेखक म्हणून मला आणि श्रीला वाटतं. मी जेव्हा सरांना विनंती केली की सर तुम्ही प्रकाशन ह्याचं करा, आणि कराड सरांना पण त्याकरता म्हटलं की आम्हाला आशीर्वाद द्या तुम्ही सर, म्हणजे मला आत्ता खरंच मनापासून असं वाटतं की ह्या पुस्तकाला तुमच्यासारखे आशीर्वाद मिळणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं भाग्य आहे. त्यामुळे मी आणि शिरीन आमच्या पूर्ण परिवारातर्फे काउन्सिल फॉर क्रिएटिव्ह एज्युकेशनच्या वतीने आपले आभार मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी आमचं जे काय आमचे बोबडे बोल आहेत ते ऐकण्यासाठी तुम्ही उपस्थित राहिलात, प्रेमाने उभं राहिलात, त्याकरता मी सर्वांचे आपले आभार मानतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद हेरंब सर. यानंतर एक वचन आहे, यद्यत सदृश्यते लोके सर्वं तत् कर्म साधनम सर्वाम कर्माम अनुसारेण जंतुर्भोगान भुनक्ती वै. आता हे का मध्येच मी असं का बोलायला लागलो? हेरंब सरांनी एवढं सुंदर लेखकांचं मनोगत आपल्यासमोर सादर केलं. मी मगासपासून विचार करतोय की एकीकडे हेरंब सर आहेत, डॉक्टर रत्नजीत जोशी सर आहेत, नेल्ली मॅम आहेत, त्यानंतर कराड सर आहेत, अविनाशजी आहेत, क्रिस्तोफ आहेत, आणि हा एक मुलगा मध्ये काय करतोय असा प्रश्न तुम्हा सगळ्यांच्या मनात आला असेल. मी ह्या प्रश्नाचा जरा विचार केला की मी इथे का आहे, तेव्हा मला असं जाणवलं की हे जे पुस्तक आहे ना त्याचा खरं तर पहिला प्रयोग मी आहे. आता कसं मी सांगतो, तुमच्या लक्षात येईल. यासाठी आपण 2 स्तरांवर विचार करणार आहोत. एक स्तर असेल औद्योगिक स्तर, म्हणजे व्यावसायिक स्तर म्हणूया त्याला हवं तर, आणि दुसरा असेल शैक्षणिक स्तर. थोडंसं कदाचित कठीण वाटेल पण ऐका, तुम्हाला समजेल. मी औद्योगिक स्तराविषयी सांगतोय. तुम्ही बरेचसे लोक हे शैक्षणिक क्षेत्राशी निगडित आहात, त्यामुळे तुम्ही त्याचा विचार करा. आमच्या कोकणात एक पद्धत आहे, आंबा जेव्हा बाहेर निघतो पिकतो तेव्हा तो कॅनिंगला देतात. तो कॅनिंगला देताना सरसकट आलेला सगळा आंबा कॅनिंगला देऊन टाकतात. त्याच्यात बघत नाहीत कुठला आंबा चांगला आहे कुठला वाईट आहे, फार त्याची परीक्षा केली जात नाही. तो तसाच्या तसा फॅक्टरीमध्ये पाठवला जातो. इथे काय झालं, मी चतुरंग प्रतिष्ठान नावाच्या एका संस्थेच्या संपर्कात होतो. तिथे माझी काही कौशल्य विकसित झाली. मी शिकताना मी संपूर्ण भाषा क्षेत्राशी निगडित शिक्षण घेतलं, त्यामुळे माझा तो भाग थोडासा विकसित झाला. भाषा क्षेत्राशी निगडित कौशल्य विकसित झाली. असं झाल्यावर मी हेरंब सरांच्या संपर्कात आलो. मी होतो कच्चा माल, ज्याच्यावर आधीच थोडीशी परीक्षा झालेली होती. मी असाच कच्चा माल नव्हतो जो थेट फॅक्टरीत गेला. माझ्यावर थोडी परीक्षा झाली होती. नंतर मी हेरंब सरांच्या संपर्कात आलो. हेरंब सरांनी मला असंच चल आम्ही ये आपण पुस्तक लिहू असं केलं का? नाही. त्यांनी काय सांगितलं, तू आधी CCE काय आहे हे जाणून घे. मला आठवतंय सरांबरोबर मी CCEच्या शाळा फिरायला गेलो होतो. माझ्यासाठी ती ट्रीप होती. मी शाळा पाहिल्या, सरांचं काम कसं चालतं ते पाहिलं, त्यातनं वेगवेगळे अनुभव घेतले. यात कुठेही सर मला हे शिकून घे तुला उपयोग पडणार आहे असं त्यांनी कधीही सांगितलं नव्हतं. कच्च्या मालावर त्यांनी स्वतः काही प्रक्रिया केली नव्हती. त्यांनी फक्त सांगितलं की हे बघ, हा अनुभव घे. त्या अनुभवानंतर दिल्या गेलेल्या मोकळीकीमुळे माझ्या मनात जास्तीत जास्त कुतूहल निर्माण झालं की हे नेमकं चाललंय काय. आज सकाळी सुद्धा
शिक्षक प्रशिक्षणामध्ये अनेक शिक्षकांना त्यांचे अनुभव लिहून आम्ही त्याची विमानं आकाशात उडवायला सांगितली. एका तटस्थाच्या भूमिकेतून हे बघताना फार हास्यास्पद वाटतं, पण इथे उपस्थित असलेल्या शिक्षकांना तुम्ही विचारा की त्यांचा हा अनुभव कसा होता. यामध्ये शिकण्यासारख्या खूप गोष्टी होत्या. आता जेव्हा माझ्या मनात ते शिकण्याची प्रेरणा निर्माण झाली, मी जास्तीत जास्त गोष्टी विचारायला लागलो, मी शंका विचारायला लागलो की हे असं काय, ते तसं काय. मग त्यावेळी सरांनी मला एक एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. जेव्हा मी एका अशा पॉइंटवर होतो की मला हे सगळं जाणून घ्यायचंय, त्यावेळी मला ती माहिती मिळत गेली आणि त्या माहितीचा मला उपयोग झाला. मग आम्ही सुरुवात केली ते मला जे वाटतंय ते कागदावर उतरवायला. अर्थातच या प्रत्येक गोष्टीसाठी मला सरांचं मार्गदर्शन आवश्यक होतं. मी ज्या वेळी गेलो त्यावेळी माझे फॅक्टरी इन्चार्ज माझ्यासाठी तिथे होते. कच्चा मालावर आता प्रक्रिया सुरू झाली होती. या प्रक्रियेनंतर जेव्हा माझ्याकडे कच्च्या मालाची आधी परीक्षा झाली, त्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया सुरू झाली, त्यावेळी जे उत्पादन निघालं ते उत्पादन आत्ता तुमच्या समोर आहे. शिक्षण क्षेत्राशी निगडित प्रत्येक माणसाला आता ही गोष्ट लक्षात आली असेल. हीच गोष्ट फिनलंडची शिक्षण पद्धती करते. एखाद्या मुलाला काहीतरी तुम्ही शिकवायला गेलात ना, तर तो मुलगा शिकत नाही, पण त्याच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण केली शिकायची, तर तो मुलगा शिकतो. म्हणून याच आपल्या पुस्तकात शिकणं शिकवणं याच्याविषयी सुद्धा एक प्रकरण आहे, तुम्ही तेही आवर्जून वाचा. संपूर्ण पुस्तकाची बांधणी करताना मला जणू काही मीच हे सगळं जगतोय, मीच एखाद्या प्रसंगी एक विद्यार्थी आहे, मीच एखाद्या प्रसंगी एक शिक्षक. इंटिग्रेशन कसं करू शकता. मला सांगायला अतिशय आनंद होतो, BEdच्या शिक्षणामध्ये आम्ही जे सगळं पुस्तकामध्ये शिकलो ते सगळं सत्यात कसं असू शकतं हे मी सरांच्या ट्रेनिंग्समध्ये बघत आलोय. आज अनेकांनी त्याचा अनुभव घेतलाय. ह्या संपूर्ण प्रवासामध्ये हेरंब सर आणि शिरीन मॅम यांची मला इतकी मदत झाली आहे की कधीच एखादा प्रश्न निरुत्तरित त्यांच्याकडून नाही ठेवला गेला, पण त्याचं थेट उत्तरही नाही मिळालं. ते मला शोधायला लागलं आणि ते शोधण्यासाठी त्यांनी प्रेरणा दिली. मला वाटतं हेच सगळं फिनलंडच्या शिक्षण पद्धतीचं गमक आहे. आता मी खूप वेळ बोललो ना, मी नेल्ली मॅमना सांगतो की त्यांनी त्यांचा अनुभव आपल्यासमोर मांडावा. आय रिक्वेस्ट यू टू शेअर युअर थॉट्स, नेल्ली मॅम, अबाउट Finland, about CC and about your visit to India. Thank you so much. Hello everyone, and thank you for this opportunity to say a few words. This is my first time in India. I arrived 1 week ago, and what I have learned during this 1 week, I have learned that you have an amazing, beautiful country and amazing culture. I have learned that Indian people love food, that you are foodies, as I've heard you say, and that you have delicious food here. But the most important thing that I have learned is that the people here in India,
is something that I have never experienced before. The hospitality of Indian people has been something that I want to come back to explore that even more and be with people so kind as you. I told to one of my colleagues from CCE that one example of this hospitality was in the restaurant when I was having a breakfast. There was this person working in the restaurant and he came to ask if I want my orange to be peeled. And that is something that nobody would ever ask me in Finland. And that is just one good example of how you Indian people take such good care of people visiting India. This week I have had this opportunity to visit one school here in Pune. And what I have learned there has been that you have extremely talented teachers and you have very caring parents also. And it has been really interesting and exciting to experience a school in another country, because then you also start to reflect your own country and your own school. And as I understood that Heram maybe said that when you go outside India you can become more Indian, so somehow also during this week I've reflected a lot of the positive and negative sides of the Finnish school. And I think there are so many things that we can learn from each other and from our systems. And I just want to say that I'm really, really grateful, Heram, and also CC Finland, that I can be here and learn from you and learn with you here. And thank you. थँक यू सो मच. आता पुस्तकाच्या प्रकाशनानंतर आणि काही मनोगतानंतर तुम्ही नक्कीच आतुर आहात एका प्रमुख अतिथीचं वक्तव्य ऐकायला. मला खात्री आहे माजी सनदी अधिकारी श्री अविनाशजी धर्माधिकारी यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. सरांनीच या पुस्तकासाठी प्रस्तावना दिलेली आहे, त्याचा आम्हाला मनोमन आनंद आहे. आणि सरांना मी विनंती करतो की त्यांनी या पुस्तकाविषयी आणि एकूणच या अनुभवाविषयी आम्हाला सांगावं. धन्यवाद. आदरणीय कराड सर, या पुस्तकाचा लेखक माझा दीर्घकाळचा अत्यंत जिवलग स्नेही हेरंब, आज इथे प्रत्यक्ष नाही पण लेखिकाय रूपाने पण ती इथे आहे, अशी हेरंबची सहधर्मचारिणी शिरीन, डॉक्टर नेल्ली, डॉक्टर क्रिस्टॉफ, डॉक्टर रत्नदीप जोशी आणि अर्थातच सर्व माता पिता आणि बंधू भगिनी. ॲक्च्युली माझा पहिला शब्द आहे नमस्ते. आज त्यावर फार बोलायला वेळ नाही, पण एका वेगळ्या निमित्ताने मला एकेवेळी त्या एकट्या नमस्ते शब्दाचा साक्षात्कार वाटावा असा अर्थ जाणवला होता. कारण त्या एका शब्दामध्ये येतं की माझ्यातलं ईश्वरत्व तुमच्यातल्या ईश्वरत्वाला वंदन करत आहे, हे सगळं त्या एका शब्दात येतं. पण म्हणजे सर्वांमध्ये एकच एक ईश्वरत्व भरलेलं आहे आणि शिक्षणाद्वारा ते व्यक्त करायचं. अर्थातच त्या नमस्तेच्या बरोबरीने सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. ऑल माय ॲब्सोल्यूट इटर्नल ॲब्सोल्युटली अनकंडिशनल बेस्ट विशेस फॉर एव्हरीवन. ती पण मला कळलेल्या आणि वैश्विक असलेल्या भारतीय संस्कृतीचाही गाभा आहे. कारण सुरुवात, मध्य आणि शेवट या प्रार्थनेने आहे की सर्वेत्र सुखिनः सन्तु. जे करायचं जीवनात ते मनापासून आधी त्या
सर्वेत्र सुखिनः सन्तु म्हणायचं आणि कामाला लागायचं. ते येतं त्या सर्वांना सर्वकाळ सर्व शुभेच्छामध्ये. थोडक्यामध्ये मला काही मुद्दे सहज तुमच्याशी गप्पा मारायचे आहेत. पण आता इथे उल्लेख झाला की तुम्ही त्यांच्या भाषणाची आतुरतेने वाट पाहत असाल शक्य आहे, कारण ते झाल्याशिवाय कार्यक्रम संपणार नाहीये. पण मला पुस्तकाच्या प्रकाशनाला यायला अतिशय आवडतं. एकतर म्हणजे ग्रंथाचा व्यवहार हेच संस्कृतीचं फार मोठं लेणं आहे, आणि मग त्याचं प्रकाशन हा एक फार मोठा उत्सव आहे. त्याला येणं हा आनंदाचाच प्रसंग आहे. आणि त्यात आता काही काळ झाला हेरंबचा एकेवेळी फिनलंडमधनं फोन आला होता, आणि आमची 2-3दा चुकामुक होत राहिली, आणि मला सारखी रुखरुख वाटत राहिली की अरेच्या चुकामुक होते. ती इथपर्यंत की मग त्यांनी मला व्हॉइस नोट पाठवली. तिलाही मी व्हॉइस नोटनी उत्तरही दिलं. मग आमचं बोलणंही झालं. हे असं बोलणं साधारण 17-18 वर्षाच्या अंतरानंतर होत होतं. पण जेव्हा बोलणं सुरू झालं तेव्हा ती मधली 17 वर्ष अशी एकदम संपलीच, अशी जुळून आली की वाटलं की अरे आपण कालच भेटलो होतो. ह्याचं नाव असतंय ऋणानुबंध. आणि मला विलक्षण आनंद आहे की हेरंबशी असा ऋणानुबंध आहे, आणि मधली सगळी वर्ष पार करून तो ये हृदयीचे ते हृदय असा पुन्हा जुळून आला. मी उगाच औपचारिकतेने म्हणत नाहीये की या पुस्तक प्रकाशनाला येणे, या पुस्तकाची प्रस्तावना लिहिणे, याला मी नुसता सन्मान हा शब्द नाही वापरतो. एक सन्मानाच्या वरची गोष्ट असते, तो आहे आनंद. तो सन्मानाच्या वर आहे की आनंद. आय एम हॅपी and therefore deeply thankful to Heramba for actually giving me this opportunity. मनापासून सर्व हेरंबला शुभेच्छाही व्यक्त करतो. इथून पुढचे त्याच्याही मनातले असलेले आणखीन ग्रंथ यावेत, निर्माण व्हावेत, अशी पण सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा अत्यंत मनापासून आणि कुठल्याही खोट्या नम्रतेने नाही म्हणतोय की आधी हे वाचलं, प्रस्तावना पण त्याची सांगितली, म्हणजे मी बोललो त्याचं नंतर शब्दांकन केलंय, आणि आज इथे आहे तो शिकण्यासाठी आहे. जस्ट when we came here, we got this pleasant opportunity to meet Dr. Christoph and Dr. Nelly, and I told them also that I mean it, that I am here to learn from the Finnish educational system, see what parts can be internalized over here. I also look forward to someday visiting Finland, the beautiful country, and also learning over there actually. I know that during my studies I have come across this very important fact that Finland is the first country in the world to confer voting rights on women. Rest of the countries followed them. So women as equal members of society with all equal rights, equal position in the society is something for the rest of the world also to learn from Finland along with these educational points. So I take this opportunity to express my happiness. त्यानंतर मी तुम्हा सर्वांच्या परवानगीने ॲक्च्युली अतिशय मनापासून इंटेन्स शब्द वापरतोय, क्षमा मागणे. मी क्षमा आय एम नॉट सेइंग आय एक्सप्रेस रिग्रेट्स किंवा त्याचा पॅरलल मराठीतला दिलगिरी वगैरे. खरोखर क्षमा ती म्हणजे मला माझं बोलणं झालं की निघावं लागणार आहे. डीपली सॉरी अबाउट इट. मी आधी हेरंबची परवानगी विचारली पण होती की एक विशिष्ट वेळेत तर चालेल का, आणि कराड सरांना सुद्धा परवानगी विचारली होती. पण I consider myself accountable, answerable to you also. तेव्हा तुम्हाही सर्वांची परवानगी मागतो आणि क्षमा सुद्धा मागतो की अशा एक प्रकारे
घाईघाईमध्ये मला जरा जावं लागेल, थोडक्यामध्ये हे 2 किंवा 3 मुद्दे म्हणून. चाणक्य मंडलमध्ये शिकलेली एक विद्यार्थिनी शासनामध्ये आज काम करते, शिक्षण क्षेत्रात. आणि तिन्हीहून उत्साहाने एक शिक्षकांची संघटना तयार केली आहे की जे TADA कडे बघून नाही शिक्षण क्षेत्रामध्ये असणार आहेत, तर नवं आपल्या इच्छेने काय करू आणि प्रसंगी स्वखर्चाने करू. तिन्हीमध्ये एक फिनलंडचा दौरा घडवून आणला होता काही शिक्षकांचा, की आपण त्या शिक्षण पद्धतीतनं काही जरा शिकूयात. आणि त्यावर त्या शिक्षकांनी सुद्धा लिहिलेले निबंध मी त्यावेळी वाचले होते. अर्थातच तेव्हापासून उत्सुकताही होती अधिक, ती याच्या वाचनाने पण थोडीशी भागायला मदत झाली आहे. आणि माझं मन आता वाट पाहतंय की प्रत्यक्ष जाऊ, पाहू आणि आपण त्यातून सुद्धा आपण शिकूयात. अर्थातच त्या फिनिश शिक्षण पद्धतीतला प्रॉबेबली वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट डिफायनिंग फीचर की शिक्षकाचं स्थान समाजातलं, ते खरोखरच समाज व्यवस्थेमध्ये खूप वरचं पाहिजे. ॲक्च्युली बेस्ट ऑफ द ब्रेन्स शुड बिकम टीचर्स, बेस्ट ऑफ द पीपल शुड बिकम टीचर्स. ते पुढची पिढी घडवतात. आणि फार दीर्घ बोलण्याची गरज नाही आहे की तुमच्या माझ्यापासून ते मोठ्या मोठ्या कोणाही व्यक्तींपर्यंत आपल्याला लहान वयामध्ये भेटलेले शिक्षक आठवत असतात की आज आम्ही जे कोणी आहोत ते त्यावेळी ते असे भेटले म्हणून आम्ही आहोत. आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा हा जो मातृदेवो भव, मग पितृदेवो भव आणि मग आचार्य देवो भव हा विचार आहे. ह्याच्या मागे खूप सखोल शैक्षणिक विचार पण आहे. मुलामुलींच्या जडणघडणीवर पहिला आणि सगळ्यात मोठा प्रभाव आईचाच असतो, म्हणून पहिलं वंदन त्या आईला आहे, मग वडिलांना, आणि त्यानंतर जे नव्या पिढीला घडवतात अशा शिक्षकांना. पण मग भारतीय विचारामध्ये शिक्षकावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे की त्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे मुलामुलींची आई होणे. आणि जो शिक्षक अशी मुलामुलींची आई होऊ शकतो तो मग जन्मदात्या आईवडिलांच्याही वरचा आहे. त्याला गुरु हा शब्द आहे विथ कॅपिटल G, तो बनतो गुरु असा. आणि मला तर वाटतं की शिक्षकाचं सगळ्यात महत्त्वाचं काम सर्व मुलामुलींच्या बद्दल प्रेम वाटणे हे काम आहे. लव्ह इज द स्ट्रॉंगेस्ट फोर्स. आणि ते अनकंडिशनल, काही मला मिळणार आहे, देणार आहेत, माझं नाव घेणार आहेत म्हणून नाही, तो स्वभाव होणे. स्वभावच की समोरची सर्व मुलं मुली माझी मुलं मुली आहेत. आणि त्यांच्याबद्दलच्या वाटणाऱ्या प्रेमातून जेव्हा अभिव्यक्ती होईल ती आपोआपच प्रभावी ठरणार आहे. तेव्हा आणखीन शिकण्यासाठी सुद्धा हेरंबशी माझा संपर्क चालू राहील. शक्यतो जमेल तेव्हा लवकरात लवकर प्रत्यक्ष जाऊनही सगळं पाहू आणि समजावून घेऊ असाही माझा प्रयत्न असेल. हेरंबनी ज्या 7 पुस्तकांचा उल्लेख केला आणि तो म्हणाला त्यातलं 7वं पुस्तक म्हणजे भारताकडून सुद्धा जाणारा शिक्षणाचा विचार, त्याची मला खात्री आहे की ते 7वं पुस्तक MIT मध्ये पण लिहिलं जात आहे. आणि जे छोटंसं काम मला जमतं आहे ते चाणक्य मंडल परिवारमध्ये सुद्धा आम्ही तो विचार करतो आहोत. त्याला मी नाव ठेवले त्रिसूत्री. स्वतःला ओळख, नॉलेज ऑफ द सेल्फ, तुझं जीवनातलं क्षेत्र त्यानुसार निवड आणि मग निवडलेल्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत होणे. एक्सलन्स अँड क्रिएटिव्हिटी इन वन्स ओन चोजन वॉक ऑफ लाईफ, अशी ती त्रिसूत्री. ती पण मला या काउन्सिल फॉर क्रिएटिव्हिटी डेव्हलपमेंट या नावामुळे आठवायलाही मदत झाली. याचं सर्वाचं भान ठेवून हेरंबला इन्फायनाईट शुभेच्छा व्यक्त करून मी आपला सर्वांचा निरोप देतो. अविनाशजी, लवकरच ही तुमची फिनलँडची वारी घडो अशी प्रार्थना करतो. CC फिनलँडच्याच अंतर्गत शिक्षण दौरेही केले जातात. त्यामध्ये फिनलँडच्या
काही शाळा आपण पाहतो, तर तिथे अविनाशजींना घेऊन जायची संधी मिळो असं मी सरांना सांगतो. यापुढे अध्यक्षीय भाषणासाठी माननीय विश्वनाथजी कराड यांना विनंती करतो. पण तत्पूर्वी आपण MIT या कॉलेजविषयी एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे ती पाहूया, त्यातून माहिती घेऊया. श्री सरस्वती ज्ञान विज्ञान धाम। महाभारत प्राचीन भारत के ज्ञानाधिष्ठित धरोहर का शायद पहला लिपिबद्ध आविष्कार। शतकों से चली आ रही मौखिक ज्ञान की परंपरा से उभरकर लिखित रूप से ज्ञान बटोरने का शायद ये पहला प्रयास। इसी महाकाव्य के माध्यम से इसके रचयिता महर्षि वेदव्यास तथा उनके लेखनिक बुद्धि देवता श्री गणेश जी द्वारा किया गया। ये वही महाकाव्य है जिसमें हमें दर्शन होता है मानवीय जीवन के सभी अंगों का, सुख दुख, शौर्य, धैर्य, काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर आदि सभी भावनाओं का दर्शन कराने वाली इस चिरंजीव रचना का कथन महर्षि वेदव्यास जी ने किया। ज्ञान की देवी और जीवन दायिनी माता सरस्वती नदी के उद्गम स्थल पर परम पवित्र श्री बद्रीनाथ धाम के निकट केशव प्रयाग के पवित्र स्थान पर भूमाता के गर्भ से निकलकर एक प्रपात के रूप में उछलती, कूदती और बल खाती सरस्वती नदी अपने उद्गम स्थान से कुछ ही दूर चलकर लुप्त हो जाती हैं। इसी मनोहारी स्थान पर महर्षि वेदव्यास ने जय नामक इतिहास अर्थात महाभारत तथा अन्य 16 पुराणों का निर्माण किया। महाभारत भारत के समृद्ध और संपन्न ज्ञान परंपरा का प्रतीक है। इसी में हमें मिला है श्रीमद् भगवत गीता जैसा ज्ञान का स्रोत, जिसे वेद व्यास जी ने भगवान श्री कृष्ण के मुख से हम तक पहुंचाया है। आश्चर्य की बात तो यह है कि सरस्वती नदी के इस पवित्र उद्गम स्थल पर ज्ञान की देवी श्री सरस्वती को समर्पित कोई मंदिर नहीं था। यही नहीं बल्कि पूरे भारत देश में भी माता सरस्वती को समर्पित बहुत कम मंदिर है। ऐसी परिस्थिति में सन 2009 में भारत के एक अत्यंत आदरणीय शिक्षाविद प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड़ तथा विश्वविख्यात संगणक वैज्ञानिक पद्म भूषण डॉक्टर विजय भटकर माणा गांव उत्तराखंड स्थित केशव प्रयाग में सरस्वती नदी के उद्गम का दर्शन करने गए। दोनों ही माता सरस्वती के इस सुंदर रूप से मोहित हुए
और उनके द्वारा एक संकल्प किया गया कि जिस पवित्र स्थान पर भारत की ज्ञान परंपरा का एक महत्वपूर्ण अध्याय रचा गया, उस स्थान पर ज्ञान की देवी सरस्वती को समर्पित एक सुंदर मंदिर का निर्माण होना चाहिए। इस दृढ़ संकल्प को पूरा करने के लिए आवश्यक मान्यताओं की सारी प्रक्रिया माणा गांव के प्रधान श्री पीताम्बर सिंह मोलपा के सहयोग से पूरी हुई। मध्यांतर की कालावधि में डॉक्टर विश्वनाथ कराड़ की संकल्पना और संरचना से विश्व के सबसे पहले बड़े गुंबद तत्वज्ञ संत श्री ज्ञानेश्वर तुकाराम विश्वशांति प्रार्थना सभागृह का निर्माण हुआ। साथ ही विश्व शांति तथा विश्व बंधुत्व का संदेश देने वाले कई और वास्तुओं की भी स्थापना प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड़ जी की पहल से हुई। सन 2020 के प्रारंभ में देवी सरस्वती के मंदिर निर्माण का कार्य आरंभ करने की सारी तैयारियां हो चुकी थी, किंतु अचानक उस वक्त सारा संसार कोरोना नामक मानव निर्मित वैश्विक महामारी का शिकार बन गया। लगभग 1.5 साल इस महामारी के कारण लगी पाबंदियों के चलते मंदिर निर्माण की दिशा में कोई काम नहीं हो पाया। परंतु सन 2021 के अगस्त महीने में स्थिति जब सामान्य होने लगी, तब मंदिर निर्माण के लिए MIT का एक दल माणा गांव पहुंचा और प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड़ जी की संकल्पना और संरचना के आधार पर श्री सरस्वती मंदिर को मूर्त स्वरूप देने के कार्य का आरंभ हुआ। परिस्थितियां बहुत कठिन थी। प्रत्यक्ष निर्माण कार्य एक अत्यंत दुर्गम भौगोलिक स्थान पर होने जा रहा था। ऊंचे पहाड़, फिसलती चट्टानें, तेज बारिश, कड़ाके की ठंड, असमतल जमीन, ऐसी स्थिति में लगातार काम करते हुए केवल 63 दिनों की अवकाश में इस सुंदर श्री सरस्वती ज्ञान विज्ञान मंदिर का कार्य पूरा हो गया। शुक्लां ब्रह्म विचार सार परमा आद्यां जगद्व्यापिनी वीणा पुस्तक धारिणीं अभयदा जाड्यान्धकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधती पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा। दिनांक 21 अक्टूबर 2021 को महाराष्ट्र राज्य के महामहिम राज्यपाल श्री भगत सिंह कोश्यारी जी, जो उत्तराखंड के मूल निवासी हैं, उनके कर कमलों द्वारा इस मंदिर का उद्घाटन तथा लोकार्पण संपन्न हुआ। इस मंगल अवसर पर उपस्थित लोगों को संबोधित करते हुए महामहिम राज्यपाल जी ने कहा, ऐसी कृपा माँ सरस्वती और माँ लक्ष्मी जैसे इन दोनों पर की है, ऐसे ही मेरे माणा गांव ही नहीं, मेरे पूरे उत्तराखंड और पूरे हिंदुस्तान में ऐसी सरस्वती हमारे लिए आ जाए, ऐसी लक्ष्मी आए। ये माँ सरस्वती के चरणों में वंदन करता। यहाँ उपस्थित हमारे आदमी अभी का नाम करार तो नहीं बोलूँगा, वो इनके जैसे संकल्प उसने भी ले लिया, जैसे विजय जी और इनका एक संकल्प था, ऐसे मेरे अधिकारी का और सोमनाथ जी करार का संकल्प एक जैसा। और आज ये यहाँ पर आ गए तो आज से ये करार नहीं बल्कि कमाल है। ऐसा कमाल कौन करेगा? तो ऐसा कमाल उन्होंने किया है, मैं इनका अभिनंदन करता हूँ, वंदन करता हूँ। दोनों करार भगवान पीछे है, भगवान ने बतिया भाई देखो एकदम जल्दी बोल दिया। देखो शंकराचार्य जी ने कालड़ी से आकर के हमारे यहाँ बद्रीनाथ और केदारनाथ की स्थापना की, हमारे नेपाल में पशुपतिनाथ की स्थापना की। आज दुनिया के लोग वहाँ आते हैं। अब मेरे भाई और बहन मान के चलो, अब आपके यहाँ केवल उत्तराखंड के लोग नहीं आएंगे, अब धीरे धीरे आपके यहाँ सारे दुनिया के लोग आएंगे, जैसे बद्रीनाथ भगवान के दर्शन करने आते हैं। इसके माध्यम से हम सबकी इकोनॉमी भी अच्छी होगी। एक प्रकार से अब दुनिया के लोग व्यास जी को ढूंढने इधर उधर नहीं जाएंगे, सब यही आएंगे
और भटकल जी अगले कुछ वर्षों में ये कोशिश करेंगे कि पहले धार्मिक, सामाजिक, इतिहास और ग्रंथों के व्यास यहाँ पर तपस्या किए, अब इनके आधुनिक जमाने के नए वैज्ञानिक व्यास भी यहाँ आए, जो कि हमारे उत्तराखंड का भी वैज्ञानिक जगत में आगे नाम करें, तो देश का क्या करें। मैं फिर से आपका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ और उनको धन्यवाद देता, आपने यहाँ बुलाया। संगमरमर से बने इस पवित्र मंदिर में स्थापित है ज्ञान की देवी माता से ऐवजी हा कार्य परिचयच आपण समोर बघितला. आता मी कराड सरांना, माननीय कराड सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्याशी संवाद साधावा. all my learned friends sitting in the audience and our esteemed friend Mr. Hiram Kulkarni and his wife Shirin Kulkarni, who has made this possible, organize this very unique function regarding the education. Education, which we normally call it as a value-based education. And it has been a good fortune for us that today we have one of the esteemed representative from Finland, Miss Nelly, who has spoken very briefly but giving an appropriate message of what education stands for, what the country, a small country with very odd conditions of going to the minus temperature of 25 to 40 and still surviving with a sense of pride, trying to struggle and lay down the very unique example in the field of education. I think Mr. Kulkarni gave a brief idea and the concept of what it stands for and why Kulkarni has been tempted to convey this message from Finland to India. Very unique mission possibly. So I put it on record before I make some few comments about the very education system. And especially when we are sitting in the very unique hall, which is named in the great philosopher saint of India, Santa Gyaneshwara, with an appropriate understanding of the ideals expressed by the great noble son of India again, Swami Vivekananda, आदर्श ज्याला म्हणतात, भारतीयांच्या करता एक आदर्श असा विचार, आदर्श अशी भूमिका ज्यांनी मांडली. 11 सप्टेंबर आपण जाणकार आहात सगळेजण, आपल्याला याची जाणीव आहे. आणि कुलकर्णी सरांना तर नक्की याची पूर्ण जाणीव आहे. त्यांचं जीवन दिसतं. मगाशी ते बोलत असताना मला एक गोष्ट जाणवली की त्यांच्या बोलण्यामध्ये तो शब्दांचा खेळ नव्हता. पॅशन अँड फायर इन द बेली म्हणतात त्याला. अत्यंत अंतःकरणापासून त्यांचे शब्द बाहेर पडत होते. ते जे कार्य करतायत त्याच्या पाठीमागची त्यांची भावना, धारणा, श्रद्धा, निष्ठा, जेवढे आपल्याला शब्द वापरता येतील तेवढे वापरा. पण मला असं जाणवलं, मी अविनाश धर्माधिकारीजींना म्हणालो की म्हणलं अविनाशजी, मला माहीत नव्हतं की अविनाश त्यांची एवढी जुनी मैत्री आहे. पण ती मैत्री एका सत्कार्याकरता एकत्र येते याच्यात विशेष असतं. आणि आता पुन्हा एकदा 17-18 वर्षानंतर अविनाश धर्माधिकारी ते महाराष्ट्रात नाही तर आपल्या देशामध्ये एक वेगळा जाणकार
शिक्षण तज्ञ, अत्यंत निष्ठेने श्रद्धेने कार्य करणारी एक व्यक्ती. चाणक्य मंडळाची स्थापना हीच त्याचं एक प्रतीक आहे. आणि त्यांच्या मुखातून मगाशी खरं त्यांना अतिशय अडचण असल्यामुळे ते इथून जाण्याची गरज होती. बट टुडे स्पेशली this has been a very new idea and the concept. But especially a country like Finland, Iceland, all those countries around, having a thought and a very deep-rooted process of learning and understanding. I still remember the Madam Nelly, she used a very unique word, that when she visited some school, she was experiencing the school. That word was used. Seeing, understanding, trying to learn, and then experience. So this is a process in any field of education. Being a teacher for 40 years in the field of engineering, and trying to know and understand what these words now are being used, the words like consciousness and reality, is the language of today being expressed by Dr. Albert Einstein, Dr. Penrose, Dr. Schrödinger. These are the biggest, greatest scientists of the whole world. And you must know, friends, that these people have been speaking a new language world over, and possibly India has been one such country which has been awakening. Possibly the national education policy has been mentioned about Kasturi Rangan's contribution. What is exactly the national education policy, what India is trying to develop, and why it has become necessary after so many years of history? I don't want to comment on those things, the British rule or the previous rule for so many years, but it's a factual position. And now we have been trying to awaken, and possibly this institution where you are sitting in the name of philosophers and Jnaneshwara's hall has a great significance and a deep-rooted understanding. In the year 1995, I still remember when we had organized the first World Parliament of Science, Religion and Philosophy. And maybe for the first time again, these three categories of people from the society, the learned society, educated society, from Mother India, which has a long-standing story, ज्याला सनातन असा शब्द आहे. सनातन धर्म शब्द आहे, पण धर्माचा अर्थ कळण्याची गरज आहे. मी जास्त बोलू शकत नाही, याच्यामध्ये लांब बोलत राहणं बरं नाही. But basically this very concept of religion itself, all the religious scriptures like Bhagavad Gita, the Holy Bible, Holy Quran, Holy Tripitak, you take the names, Guru Granth Sahib, all these religious scriptures, friends, remember, are nothing but the life guiding scriptures. They teach you how to live and how not to live. कैसे जीना और कैसे नहीं जीना सिखाता है. ये करो और ये मत करो. That is what India stands for. And that has been the policy for the whole of human race. We have been talking about the Global Education Managing Council. It's high time, on the background of this coronavirus especially, which has given a horrifying experience, horrifying the experience of death. And you know it, friends, I don't want to create some different discussion. But the words of wisdom spoken by Vivekananda in 1893, that has been my ideal basically, because of some reasons. I had the fortune of looking into Thus Spake Vivekananda, a small booklet of 4 annas in the year 1980 की बात है, बड़ी पुरानी बात है. And let me tell you, possibly I became an engineer and I have tried to understand
I don't claim that I know and I understood everything. But these words have a greater significance today when we are discussing any education policy. Whether it's Iceland or Finland or India or Britain or America or Russia or China, any name world over, 190 nations of the world, they have the same, they have to have a same mission. Because the living cell, the living life, the smallest of the small creature, to a person like us or any one elements. Sant Jnaneshwara had made a statement at the age of 16, and he gives a narration. He is giving a revealing secret principles of the functioning of the earth and the entire universe. He says the entire universe is a manifestation of pure intelligence and pure consciousness. अंतिम सत्याचा शोध, चैतन्याचा शोध, जीवात्माचा शोध, बुद्धी आणि शरीराचं संशोधन. पण आपण शरीर आणि बुद्धीवरच थांबलो नाही, भारत थांबला नाही तसा, पण आत्मा आणि मन दुसऱ्या बाजूला आहे. आणि आमच्यासारखे विद्यापीठाचे लोक, वी हॅव पॉसिबली नेग्लेक्टेड the other aspect of the Atma and Man, soul and the mind. And the main question is, what is the chemistry of mind? We have never thought of this. समर्थ रामदासांनी मनाचं सांगितलं, चिंतन सांगितलं, आणि मनाचा खेळ आहे सारा. There is a play of mind itself. Buddhi, yes, the brain, intellect, it has a major role, it has its own functioning. The body is a mechanism, like a mind, and the Atma is also a mechanism. But we need to have a spiritual component of life to really make your personality a winning personality. शांती की खोज में असा विषय आहे. आणि जर मनशांती हवी असेल, घरामध्ये शांती हवी असेल, आईवडिलांच्या विषयी, भावाविषयी, संस्थेमध्ये, दारामध्ये, घरामध्ये, अँड द एंटायर वर्ल्ड, वसुधैव कुटुंबकम शब्द आहे. थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न करतो. मला जे थोडंसं कळलं, आय डोंट क्लेम दॅट आय एम दी ग्रेट एक्सपर्ट और ओनली आय हॅव अंडरस्टूड ऑल दिस, बट इट हॅज बीन द ग्रेट गुड फॉर्च्यून that this World Peace University or the MIT, which has been trying to understand the very essence and philosophy of world religions, the essence and philosophy of the words of wisdom spoken by Vivekananda when he had said in 1893 in the World Parliament of Religion, Chicago, 1893, जब उन्होंने कहा था, friends, the wording is wonderful, you know it very well, my sisters and brothers of America and the world, remember that the entire universe is a manifestation of intelligence is one aspect, but to remember that union of science and religion / spirituality alone will help to bring harmony and peace to mankind. सारी मानव जाति को, for the entire humanity, unless you have an appropriate understanding and application of the science and religion both, understanding what is science and what is spirituality, what is religion. And basically आपल्याकडे असं झालं मित्र की अध्यात्माला अंधश्रद्धा मानलं गेलं. हा सर्वात दुर्दैवाचा भाग आहे. जे मूळ सत्य आहे, the very root, very reality, the very intelligence, very consciousness, याचा अर्थ समजलाय, पण त्याला आपण वेगळ्या जाती धर्मामध्ये बाटलं, काही झालं. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आत्ता खरी गरज आहे, and learning from each other, like a small country like Finland, which Nelly and her associate who is sitting here, we have to exchange, we have to understand. It's not only authority from one country or the white or the black. So what I feel is this exchange of ideas and the concepts and learning and understanding and educating ourselves. We may have the best of the best systems
And when we have said that philosophers and Jnaneshwara to Albert Einstein is a journey, and Einstein or Schrodinger, all these great men, the greatest scientists of the world, I am telling you again, but before, much before, 400 years before these scientists, 730 years back, this country of yours, the Mother India, had the greatest good fortune, having the saints and sages and rishis and munis. But in all this, one name is philosopher Saint Jnaneshwara, in the name of whom this hall has been created. And we are sitting and discussing and trying to understand what is the knowledge divine. What the divine force like a knowledge. ज्ञानेश्वर हाच शब्द आहे त्याचा. ज्ञानाचा ईश्वर असं पण मराठीमध्ये म्हणतो. पण जगाला कळण्याकरता यू नो इट व्हेरी वेल that the biggest dome in the known human history, sorry, I am not the maker, I am not the doer, but the fortune has been that there is no designer, no planner, no engineer, no architect, no computer, but it has been evolved and I became little instrumental. बड़ी लंबी कहानी है, but देखने लायक है. And this is called as a spiritually oriented scientific laboratory. वैज्ञानिक लेबोरेटरी है, वो प्रयोगशाला है, बट उसको आधार है स्पिरिचुअल कंपोनेंट का. द स्पिरिट, द कॉन्शियसनेस, ये जो आत्मा जो है ना, उसका चिंतन है सुंदर. और संत ज्ञानेश्वर ने 16 साल की उम्र में दुनिया के सामने ही हैज नरेटेड 730 years back the very principles of the laws of nature and life. The law of nature is final. Law of nature is applicable to each and every living being, like you and me and every other living being too. And the great philosopher Sant Tukaram says, Anu Renu Thokada Tuka Akasha Evada. He is telling the another truth, that I am the smallest of the smallest of the small particle, like an atom or a molecule or subatomic particle, but I can encompass the entire universe. ये क्या बात है भाई, यूनिवर्स क्या बात है, ब्रह्मांड क्या बात है, क्या स्वरूप है उसका, थोड़ी जानने की कोशिश करो. And then we will realize what is your duty and what is my duty. My duty or your duty is Matru Devo Bhava, Pitru Devo Bhava, Acharya Devo Bhava, Atiti Devo Bhava, as said by Avinash Dharmadhikar. And possibly, friends, education system, are all the schools, colleges, the universities going to understand, make a research, make a innovation, and finally realize yourself what the purpose of your life is, the main mission. What is the purpose of my life? Wherefrom I have come? What is my duty? What is my destination? And where I am going? This may be a little bit on the higher, very scientific, analytical way of expressing the things. But finally, education, which is a manifestation of pure intelligence again, ज्ञान की पूजा है. सारा विश्व ज्ञान स्वरूप है. The society ज्ञान स्वरूप है. And that's a very, very simple thing which has been proved beyond doubt. And on the same lines, Swami Vivekananda had said in 1897, in America he is addressing the people. We as Indians, we were under the clutches of the British. But he makes a statement. He makes a prophetical statement. Friends, remember, it's a matter of great pride for you and me, to you and human beings, because it's for all human beings, not for India alone. He never speaks any selfish words like this. He speaks for the entire mankind. सारी दुनिया के हित के लिए वैश्विक होता है, वैश्विक शांति की बात होती है. But that time when he says, after, friends, remember, from today onwards, 1897, ध्यान में रखो, after 50 years from now, my mother India will become free from the clutches of the British. किसी जाति जमाति का गुस्सा नहीं, स्वाभिमान की बात है. And the second sentence he has used that time and told the world that in the year 21st or 22, अभी जो चालू है ईस्वी सन, उन्होंने कहा है कि माय मदर इंडिया, अगेन विथ प्राइड, नॉट ईगो एट ऑल,
he tells the world and makes the prophetic words. He says, my India, my mother India will emerge as a knowledge god of the whole world. ज्ञान की भाषा है, ज्ञान स्वरूप है हर कण द स्मॉलेस्ट कम्युनिकेशन की बात है, साइंटिफिक बात है. And he says, my mother India will also emerge as a Vishwa Guru in the long run to show the pathway of harmony and peace to mankind, to promote the holistic peace-loving society. ज्ञान क्या दालन की भाषा है, पर ये भाषा वैज्ञानिक भाषा है. ज्ञानमयो विज्ञानमयो. आपने छोटी सी फिल्म देखी शुरू में, where it has been made that I don't know how, why, but I have been assigned the duty. I can tell you, like your brother, that this has been a duty assigned to me by possibly Almighty God or my parents, that yes, आलंदी में घाट बनाओ, डोम बनाओ, ये सारा जो बनते जाता है भाई, मैं कौन हूँ बनाने वाला. मुझे कभी लगता नहीं कि मैंने किया. मैं कोई अमीर महाराजा राजा सम्राट नहीं हूँ, लेकिन ये बनना था, होना था. And as I said to you again, that this has been a duty assigned to me. The duty and the place, divine place, जहाँ काम करना है वो भी तय है. मैं इंजीनियर हूँ. I don't understand what is particle physics, what is IT, what is computer, what is Google, artificial intelligence, ये सारी भाषा मुझे समझती है. और विजय भटकर सर का कोई दोस्त साथ में हो तो इसको दिशा मिलती है. तो मैं चाहता हूँ कि ये जो कन्वर्सेशन चल रहा है and the very subject on शिक्षणगंगा फिनलंडमधून आपल्या दारी, ही मला असं वाटतं की मी कुलकर्णींना धन्यवाद देतो की त्यांनी शेवटी असं सांगितलं की याच्यानंतर एक आवृत्ती निघेल तर शिक्षणगंगा भारत मातेच्या इथून सर्व जगासाठी, जगाच्या कल्याणासाठी. ते तुमचं माझं कर्तव्य आहे, गर्व नाही. पण दिस इज गोइंग टू हॅपन बिकॉज इंडिया इज अ कंट्री विथ नॉलेज डिवाइन. ज्ञान का दालन है. इसमें एक शब्द बोल के मैं रुक जाता हूँ. भारत, भा शब्द का मतलब होता है प्रकाश. एक है सूरज प्रकाश जो जीव सृष्टि का आधार है, और दूसरा है ज्ञान प्रकाश. एक है सूर्य प्रकाश, जीव सृष्टि के लिए आधारित है, लेकिन दूसरा है वो जीवन के लिए, जीवनदायी शिक्षण के लिए वो ज्ञान प्रकाश है. और जो कंट्री, जो लोग ज्ञान में रत है वो है भारत. ये व्याख्या है, ये मेरा नहीं. And this is the greatest gift our country has been given thousands of years back. ये जो सनातन की बात होती है ना, ये चिंतन है बड़ा पुराना. योगा and Om is the greatest gift of Mother India to the whole world, remember. ये ध्यान में रखना. There is no doubt about this. I am making a scientific, logical, philosophical statement which has been said by Swami Vivekananda, and this has been narrated by him what Om stands for and what yoga or ध्यान stands for. इसको रिलीजियस मत बोलो भाई. ये जीव सृष्टि के सिद्धांत है सारे. साइंटिफिक सिद्धांत है और स्पिरिचुअल सिद्धांत है. और पहले स्पिरिचुअल हो तो जीवन अच्छा होगा. ध्यान में रखना. सोचो, घर में सोचो, बाहर सोचो, 5 स्टार बंगले की सोचो, तुम्हारे वाइफ और हस्बैंड का नाता सोचो, पिता माता का और बच्चों का नाता सोचो. वो शांतिपूर्ण नहीं है, मन शांति की बात है. रामदास को याद करो, समर्थ को, संत तुकाराम जी को याद करो, और ज्ञानेश्वर को समझने की कोशिश करो. ये तुम्हारा मेरा फर्ज है. आई एम ग्रेटफुल नल्ली that let's be together for a common goal of promoting the culture of peace, to promote the culture of peace and to promote the holistic peace-loving society in Finland and India too. And let's be together. Thank you. मला गैरसमज करू नका. मला पायाला थोडं फ्रॅक्चर झाल्यामुळे मी हा त्रास आहे. पाय वाकडा नाही पडला, पाय लांब टाकायला गेलो. सन्माननीय कराड सर अध्यक्ष आहेत, तर अध्यक्षांची क्षमा मागून फक्त मी एक
त्याच्यामध्ये वाढ करतो. अर्थात विश्वात्मक कार्य करणाऱ्या सरांच्या नंतर काही बोलणं याला नाही, आपण समारोपाकडेच जाणार आहोत. पण संस्था समाजासाठी कार्य करत असताना सरांनी स्वतःला त्याचा करता नाही असं म्हणालो, पण कर्त्याशिवाय व्याकरण पूर्ण होत नाही. त्यामुळे कुठलंही कार्यसिद्धीस जातही नाही हे आपण भगवद्गीतेतून जाणतो. त्याला कुणीतरी श्रद्धावान असावं लागतं. त्यांची जी नीतिमत्ता आपल्याला दिसून येते त्याच्यातून की मी काही करत नाही पण ते घडवून घेतलं जातं. अर्थात घडवण्यासाठीचे हात देखील तितक्याच योग्य क्षमतेचे निवडले जातात हे देखील आपण जाणतो. अशा करकमलांनी हेरंब सरांचा एक छोटासा संस्थेतर्फे सत्कार करावा असं मी विनंती करतो. दिस इज नॉट just only for the education. However, moreover, the message Dr. Karad sir is giving to the world is the humanity. And as we know that during the war, even it's going on in the Russia and Ukraine, Heram sir worked through Europe Seva and evacuated 497. If this number is more, I just want to get it corrected. 497 students were evacuated by him as volunteering and trying to be into such a situation where his life was even challenged. So I request Honorable Karad sir to felicitate Shri Hiram sir for the Europe Swaraj Seva Sanstha work. We feel pride that such volunteers are here, and the message of, so I deem him as a ambassador of peace of Dr. Karad's search preaching that comes in, which has been practiced by a philosopher at Europe, being some thousands of kilometers away. The reality of the message, what Karad sir wants to give to the world, has now really reached and practiced. I am thankful to Hiram sir for the exhibition of that empathic way to the humanity and mankind. 497 is not a small number to evacuate in such a situation where the lives are threatened. And the volunteerism you have shown, we respect and salute to that volunteerism on behalf of the MIT World Peace University. Thank you, sir. And now I request to proceed for next. धन्यवाद. खरं म्हणतात की आपल्या माणसांची स्तुती, ज्यांना आपण आपलं मानतो त्याची स्तुती आपणच करू नये. पण सरांनी हेरंब सरांची स्तुती केल्यावर मला एक दोन मुद्दे नक्की बोलावेसे वाटतात की हेरंब सर आणि शिरीन मॅम या दोघांचंही कार्य खूप मोठं आहे. त्या दोघांनीही या पुस्तकावर खूप कष्ट घेऊन काम केलं आहे. शिरीन मॅम यासुद्धा पुस्तकामध्ये खूप सहभागी आहेत. आज त्या फिनलँडमध्ये या संपूर्ण संस्थेचा डोलारा सांभाळत असल्यामुळे त्यांना इथे येणं शक्य झालं नाही आहे, पण ऑनलाईन त्या आपल्या सगळ्यांना बघतायत. तर आपण त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. मला खात्री आहे खऱ्या अर्थाने भगीरथ प्रयत्नातून फिनलँडमधून आपल्या दारी आलेली ही गंगा आपण संपूर्ण भारतात मानाने फिरवू आणि हे पुस्तक तुम्ही नक्की वाचाल. तुमचे अभिप्रायही आम्हाला कळवाल. कार्यक्रमाच्या शेवटाकडे येताना मी धनिका मॅमना विनंती करतो की त्यांनी ऋणनिर्देशाचं काम करावं. धन्यवाद. नमस्कार. आपण इतक्या वेळ सगळेजण खूप अगदी ताटकळत म्हणू शकते मी, आणि स्टेजवरचे सुद्धा मान्यवर सगळे आपल्या बरोबर आहेत. सर्वांच्या वतीनं CC फिनलंड भारत दोन्ही टीमकडून मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. काही नावं घेणं नक्कीच आवश्यक आहे. आजचा हा सुवर्णयोग जुळून येण्याकरता ज्या ज्या लोकांचे आम्हाला पाठबळ मिळालेले आहे आणि अजूनसुद्धा पुढे आम्हाला जायचं आहे असंच. आणि ऋण मला म्हणजे काय म्हणतात आपण आभार प्रदर्शन करून ते ऋण मला फेडायचं नाही आहे. त्यामुळे मी फक्त काही नावं घेते आहे आणि ह्याच्यातून आपल्याला पुढं जाण्याकरता आम्हाला तुम्ही आशीर्वाद असेच देत राहावेत. याकरता माननीय डॉक्टर विश्वनाथ कराडजी सर, आपले खूप खूप आभार. तुमच्या आशीर्वादामुळं आम्ही आज ही इथं घटना बघू शकतो आहे आणि आज जग हे आपलं यूट्यूबवरनं सगळं बघतं आहे. स्वतः अविनाश धर्माधिकारीजी इथं आल्यामुळं आपल्याला सगळ्यांना त्यांचे 2 शब्द छान ऐकायला मिळाले, त्याबद्दल त्यांचेही आभार. सुश्री नेल्ली, डॉक्टर क्रिस्टॉफ, डॉक्टर रत्नदीप जोशी हे या सगळ्या आत्ताच्या कार्यक्रमाच्या
कणा आपण म्हणू शकतो पाठीचा, त्यांच्यामुळं केवळ हे सगळं आज शक्य होऊ शकलेलं आहे. तर मला नक्कीच त्यांचे आभार मानायला आवडतील. डॉक्टर वसंत काळपांडे सर आत्ता इथे येऊ नाही शकले, पण US मधून त्यांनी आपल्याला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. एक्स कमिशनर, एज्युकेशनल कमिशनर विशालजी सोळंकी, सुश्री लीनाताई मेहेंदळे इथं आलेल्या होत्या. प्रमोदभाई शिंदे आपल्याकडे आलेले आहेत. दीपाताई देशमुख, डॉक्टर श्रुती पानसे, नावं घ्याल तेवढी खरंच कमी आहेत. आणि सगळ्यात शेवटी शिरीन कुलकर्णी ऑनलाईन फिनलंडमधून. आपल्याकडं काही इंटरनेटमुळं किंवा आपल्या वेळाच्या बंधनामुळं आपण त्यांच्याशी डायरेक्ट बोलू नाही शकलो, पण तरी त्यांचंही आभार. आणि MIT WPU विश्वशांती गुरुकुलच्या सर्व आपले कार्यकर्ते यांच्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद. आणि हा जो आपला हॉल बघतोय याची रचना करणे याच्यासाठी भोसले सर, त्यांचे सहकारी वर्ग, आणि सगळ्यात शेवटी आपले जे सर्व शिक्षक आज सकाळपासून इथं आलेत. काही लोक अगदी पंढरपूर, सोलापूर, मुंबई सगळीकडनं आलेले होते. त्या सर्वांचे आभार मानून सगळ्यात शेवटी मी सगळ्यांना नमस्कार वंदन करते. आणि असेच आमच्याशी जुळून राहा. CC फिनलंड, MIT आणि हा परिवार आपण असाच वाढवत राहूया. धन्यवाद. शुभरात्री सगळ्यांना. आणि बाहेर तुम्ही निघायच्या अगोदर आपल्याला छोटासा एक अल्पोपहार आहे. आणि ह्या आत्ताच्या सुवर्णयोगासाठी आपण म्हणूया एक छोटा पेढा आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. खूप खूप धन्यवाद. येस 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 नक्कीच. या सगळ्यासाठी आपल्याला मदत केलेले प्रेस, सोशल मीडिया या सगळ्यांचे खूप मनापासून आभार. आपले इथं दादा फोटो आणि व्हिडिओ घेत आहेतच, ते सगळ्यांना बघायला मिळणारच आहेत. यूट्यूबवर ही लिंक ऑलरेडी चालू आहे. धन्यवाद. यानंतर पसायदान होणार आहे. सगळ्यांनी पसायदानासाठी कृपया आपल्या जागेवर उभं राहावं. बसलं तरी चालणार आहे? ठीक आहे, बसलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही.
ज्ञान